10वीच्या सर्व विद्यार्थी मित्रांना माझा नमस्कार. माझ्या एज्युकेशनल चॅनलचे नाव आहे ग्रॅव्हिटीटेक. ग्रॅव्हिटीटेक या माध्यमातून मी सर्व स्टुडंट्सला एक मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या चॅनलवर तुम्हाला मॅथमॅटिक्स आणि कॉम्प्युटर रिलेटेड एज्युकेशनल व्हिडिओज बघायला मिळतील आणि तुमचे खूपसे कन्सेप्ट्स क्लिअर होतील. जर तुम्हाला एखादा टॉपिक अवघड जात असेल किंवा एखाद्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मेन्शन करा. नक्कीच मी त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवून अपलोड करेन. ह्या व्हिडिओमध्ये आपण एसएससी बोर्डचा मार्च 2022चा जॉमेट्री म्हणजेच मॅथ सेकंडचा क्वेश्चन पेपर डिटेलमध्ये सॉल्व्ह करून बघणार आहोत. आवडले तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांचे पण कन्सेप्ट क्लिअर होतील आणि पेपर कसा लिहावा याचे थोडं मार्गदर्शन मिळेल. आता एक महत्वाची गोष्ट म्हणजे मॅथमॅटिक्सचे एक्झाम्पल्स, मॅथमॅटिक्स किंवा कुठले एक्झाम्पल सोडवताना एक्झाम्पल्स रीड करून समजणे खूप महत्वाचे आहे. दिलेल्या एक्झाम्पलची एक एक लाईन रीड करून गणित म्हणजेच एक्झाम्पल मांडता यायला पाहिजे आणि फॉर्म्युले म्हणजे सूत्र माहिती पाहिजे, जेणेकरून आपण ते क्लिअरली करेक्टली सोडू शकतो. प्रत्येक स्टेपला गणितात मार्क्स असतात, त्यामुळे पहिली स्टेप चुकली तुमची म्हणजे पुढचं पूर्णच्या पूर्ण गणित काय चुकतं, लक्षात ठेवा. त्यामुळे प्रत्येक स्टेपवरती थोडं कॉन्सन्ट्रेट करून सोडवायचं आहे. नाव आता तुम्ही म्हणाल फॉर्म्युले आणि सूत्र, फॉर्म्युले किंवा सूत्रांवरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवून टाकणार आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व फॉर्म्युले जे तुमच्या 10th 10वी साठी लागणार आहेत ते त्याच्यात असतील. ओके. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावे लागणार आहे. सबस्क्राईब करा जर नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन पाहिजे असेल तर. चला तर मग आपण सुरुवात करूया क्वेश्चन पेपर सोडवायला. हा, जसं मी सांगितलं, आपण मार्च 2022चा एसएससी बोर्डाचा क्वेश्चन पेपर मॅथमॅटिक्स 2 म्हणजे जॉमेट्रीचा सॉल्व्ह करणार आहोत. हा पूर्ण क्वेश्चन पेपर मी स्वतः सॉल्व्ह केलेला आहे आणि त्याची पीडीएफ बनवून मी इथे प्रेझेंट करतोय. ओके. नाव क्वेश्चन 1. पहिला प्रश्न काय? फॉर इच ऑफ द फॉलोइंग सब क्वेश्चन्स चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह अँड राईट अल्फाबेट. ते म्हणताय की हे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असतील. इथे 4 क्वेश्चन्स दिलेले आहेत. मल्टिपल चॉईस क्वेश्चन तुम्हाला 4 आन्सर्स असतील, त्यांच्यापैकी तुम्हाला एक करेक्ट आन्सर चूज करायचं आहे. राईट. आता बघा पहिला क्वेश्चन काय म्हणतात, इफ ट्रायंगल एबीसी अँड ट्रायंगल डीईएफ आर सिमिलर. याचा अर्थ काय होतो? सिमिलर. सिमिलर आणि कॉन्ग्रुएंट हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. सिमिलर म्हणजे काय की ते फक्त दिसायला सारखे दिसतात, एक मोठा असू शकतो एक छोटा असू शकतो. पण कॉन्ग्रुएंटचा अर्थ काय होतो की दोघं दिसायला पण सारखे असतात आणि त्यांची साईज पण सेम असते. त्यामुळे दिस इज व्हॉट सिमिलर. ट्रायंगल एबीसी आणि ट्रायंगल डीईएफ हे काय आहेत? सिमिलर आहेत. आणि जेव्हा दोन ट्रायंगल सिमिलर असतात, जरी त्यांच्या ज्या साइड्स आहेत त्यांचा रेशो ते रेशोज मध्ये असतील, पण त्याचे अँगल्स काय असतात? सेम. त्यामुळे अँगल ए आणि अँगल डी सारखा असेल, अँगल बी अँगल ई सारखा असेल, अँगल सी आणि अँगल एफ काय असेल? सारखा. त्यामुळे त्या म्हणतात अँगल ए जर 48 डिग्री असेल तर अँगल डी किती? मग ए ला कॉन्ग्रुएंट अँगल कोणता? डी. त्यामुळे डी ची पण व्हॅल्यू काय येईल? 48 डिग्री. ओके, सिंपल. नेक्स्ट क्वेश्चन. AP is a tangent at A drawn to the circle with center O from an external point P. बघा आता इथे दोन वाक्य दिलेली आहेत. तुम्ही त्याच्यावर एक तुम्हाला छोटीशी आकृती काढता यायला पाहिजे, एक डायग्राम काढता यायला पाहिजे. आता मी काय केलंय, सगळ्यात आधी ते म्हणताय की सर्कल विथ सेंटर ओ. मग मी काय केलं, एक सर्कल काढलं, त्याचा सेंटर ओ घेतला. ओके. त्यानंतर ते काय म्हणताय की एपी इज अ टँजंट. एपी टँजंट पाहिजे. टँजंट म्हणजेच काय? स्पर्शिका. ह्या सर्कलला काय एक टँजंट काढायचा आहे. त्या टँजंटचं नाव काय असलं पाहिजे? एपी. पण ए आणि पी मध्ये कुठला सर्कलवर येणार आहे आणि कुठला बाहेर पॉइंट आहे? ते म्हणताय की ड्रॉन ऍट ए. म्हणजे ए पॉइंट हा कशावर आहे? सर्कलवर आहे. अँड देन एपी इज अ व्हॉट? टँजंट. एक्सटर्नल पॉइंट. एक्सटर्नल पॉइंट पी म्हणजे पी काय? एक्सटर्नल आहे. म्हणून एपी मी असा काढला आणि ते तिघेचे तिघ पॉइंट काय केले? जॉईन केले. तुम्हाला ह्या गोष्टीचं जर तुम्हाला डायग्राम काढता आली तर एक्झाम्पल सॉल्व्ह करणं हे खूप सोपं आहे. त्याच्या पुढे ते सांगताय ओपी इज इक्वल टू 12 सेंटीमीटर. हा जो ओपी आहे हा काय? 12 सेंटीमीटर आहे दिले त्यांनी. अँड अँगल ओपीए इज 30 डिग्री. अँगल काय? ओ पी ए इज व्हॉट? 30 डिग्री.
ओके, आता याचा आन्सर काय येणार ते म्हणतात की सर्कलची रेडियस काय. मग सर्कलची रेडियस म्हणजे काय, आपल्याला ओ ए ची व्हॅल्यू काढायची आहे. समजा ती आर आहे. आता आता आन्सर त्याचं 6 सेंटीमीटर आलं, ते कसं आलं ते बघू आपण. बघा, अकॉर्डिंग टू द टँजंट कन्व्हर्स थेरम. टँजंट कन्व्हर्स थेरम काय सांगतो की जर तुमचा एखादा टँजंट असेल कशाला, सर्कलला, तो रेडियस बरोबर काय करतो, राईट अँगल तयार करतो, म्हणजे काटकोन तयार करतो. सो इफ दिस इज अ राईट अँगल अँड दिस इज 30 डिग्री, हे 90, हे 30, किती झाले 120 डिग्री. जर हे 120 डिग्री झाले तर ट्रायंगलची तिघ जे अँगल्स आहेत त्यांची सम बेरीज किती असते, प्लस 180, 180 डिग्री असते. मग हे 90, हे 30, 120, मग 180 साठी हे किती झाले 60. सो दिस शुड बी 60 डिग्री. राईट. म्हणजे ह्या ट्रायंगलच्या अँगल्स काय आहेत, 30 डिग्री, 60 डिग्री आणि 90 डिग्री. म्हणजेच काय, तिथे आपला एक थेरम आहे 30 60 90 डिग्रीचा. 30 60 90 डिग्रीचा थेरम काय सांगतो की बेस जो आहे म्हणजे 30 डिग्रीच्या समोरचा, 30 डिग्रीच्या समोरची जी साईड असते, 30 डिग्रीच्या समोरची साईड ही हायपोटेनियसच्या हाफ असते. इथे हायपोटेनियस म्हणजे कर्ण काय आहे, 12, मग ही काय असेल त्याची हाफ. सो 12 ची हाफ किती झाली 6. दॅट्स वाय द आन्सर इज व्हॉट 6. त्यामुळे तुम्हाला एक एक लाईन रीड करून तुम्हाला ते मांडता यायला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. ओके, चला आता पुढचं एक्झाम्पल बघू. पुढचं एक्झाम्पल पण तसंच आहे. आता ते म्हणतात की एक सेगमेंट आहे ए बी, एक काय सेगमेंट ए बी इज पॅरलल टू एक्स ऍक्सिस. एक्स ऍक्सिसला एक सेगमेंट पॅरलल आहे की नाही. मग आपण काय करू, एक्स ऍक्सिस ना मग प्लेन काढू आपण, एक्स वाय प्लेन. एक्स ऍक्सिस काढला, वाय ऍक्सिस काढला. ते म्हणताय ए बी काय एक्स ऍक्सिसला पॅरलल आहे म्हणजे समांतर आहे. मग ती काय एक्स ऍक्सिसला समांतर, म्हणजे मी एक ए बी काढली इथे, आहे की नाही. लगेच मांडता यायला पाहिजे. आणि नाव दे आर सेइंग कोऑर्डिनेट्स ऑफ द पॉइंट ए आर 1 3. आता ए बी वरती जो ए आहे त्याचे कोऑर्डिनेट्स काय आहेत 1 3 म्हणजे काय, फर्स्ट क्वाड्रंट, दोघंच्या दोघं पॉझिटिव्ह, म्हणजे हा 1 आणि हा 3, इथे कुठेतरी 1 3 येईल, करेक्ट. देन द कोऑर्डिनेट्स ऑफ द पॉइंट बी कॅन बी. आता मग बी पॉइंट कशावरती आहे, ए बी वरती आहे. ए बी वरती हा एक्स ऍक्सिसला पॅरलल असल्यामुळे याचा वायचा पॉइंट काय असेल 3. ह्या रेषेवरती, ह्या लाईनवरती कोणताही पॉइंट घेतला तर त्या पॉइंटचा वाय कोऑर्डिनेट काय असेल 3. ओके, सो -3 1 कुठे येईल, इथे येईल. येतोय का तो रेषेवर, नाही. 5 1 कुठे येईल, इथे येईल. नो. 3 0 कुठे येईल, इथे येईल. नो. -5 3 कुठे येईल, यस. का, कारण याचा वाय कोऑर्डिनेट 3 आहे, याचा पण वाय कोऑर्डिनेट 3 आहे. ओके, त्यामुळे आन्सर काय आलं, -5 3. तुम्हाला हे क्वेश्चन पेपर मध्ये सोडवायची, आन्सर शीट मध्ये सोडवायची गरज नाही. आन्सर शीट मध्ये डायरेक्ट सांगताय की काय आन्सर येईल, पण तुम्हाला ते लॉजिकली कळायला पाहिजे. जर एक्स ऍक्सिसला पॅरलल आहे तर वाय चा कोऑर्डिनेट सारखा असतो. मग इथे वाय चा कोऑर्डिनेट 3 आहे, मग इथे 3 कुठे आहे, हा आहे, मग हा हे आन्सर येईल. हे लॉजिकली एक 2 ते 3 सेकंदात क्लिक होतं, पण हे आलं कसं ते तुम्हाला समजायला पाहिजे, म्हणून मी ते एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. ओके, लेट्स लुक ॲट द नेक्स्ट एक्झाम्पल. तर पुढचं एक्झाम्पल सोपं आहे, ट्रिग्नोमेट्री वरती आहे. जर तुम्हाला साइन कॉस टॅन कॉट सेक कोसेक हे याचा तो काही टेबल माहिती असेल, जो 0 30 45 60 90 डिग्रीचा टेबल आहे, तर तुम्हाला हे एक्झाम्पल खूप सोपं वाटणार. ते काय म्हणतात, 2 टॅन 45 -2 साइन 30. आन्सर येतो 1. एक्सप्लेनेशन खूप सोपं आहे. 2 टॅन 45 -2 साइन 30. टॅन 45 ची व्हॅल्यू होते 1 टेबल मधून, 2 इंटू 1 आला 2. साइन 30 ची व्हॅल्यू होते 1/2, 2 2 कॅन्सल झाला, हा झाला 1. 2 - 1 इज 1. इझी. हे खूप सोपं होतं, पण तुम्हाला तो टेबल पाठ करता यायला पाहिजे. पाठ करण्याची गरज नाही ऍक्च्युली. त्या टेबलला एक ट्रिक आहे सोडवण्याची, कसा प्रकारे तो टेबल तयार करायचा आपण बघूया ते पण. हा झाला क्वेश्चन 1चा ए, जे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स होते. आता ते मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स गेले. पुढचा क्वेश्चन काय सांगतो, सॉल्व द फॉलोइंग सब क्वेश्चन्स. पुढचे सब क्वेश्चन सॉल्व करा. करेक्ट. आता क्वेश्चन काय आहे, पहिला क्वेश्चन आहे, इन ट्रायंगल एबीसी, म्हणजे त्यांनी एक ट्रायंगल आहे एबीसी, त्यांनी इथं दिलेलं नाही आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये, आपल्याला काढता यायला पाहिजे. मग आपण एक एबीसी ट्रायंगल काढायचा, पण त्याच्या आधी विचार करायचा काय दिलंय त्यांनी. ए बी सी अँगल किती आहे 90 डिग्री, म्हणजे बी हा जो अँगल आहे 90 डिग्री पाहिजे. त्यामुळे आपण मग असं एक 90 काटकोन त्रिकोण काढायचा, राईट अँगल ट्रायंगल. मग बी अँगल 90 डिग्री, मग त्याच्यात बी अँगलला काय 90 डिग्री दाखवायचा.
पुढचं काय म्हणतात ते अँगल ए अँड अँगल सी दोघं काय आहेत 45 डिग्री. सो दिस विल बी 45, दिस विल बी 45. इफ ए सी इज व्हॉट 9√2 म्हणजे हा ए सी जो आहे 9√2 दिलाय, देन फाइंड द व्हॅल्यू ऑफ ए बी. इट्स इझी. जर तुम्हाला ह्याच्यात 45 45 90 बघा ते दोन थेरम्स आहेत 30 30 60 45 45 90. आता इथे जो थेरम अप्लिकेबल होईल तो 45 45 90 चा होईल. 45 45 90 चा थेरम काय सांगतो की हायपोटेनियसच्या 1/√2 ह्या दोघं साइड्स असतात. हायपोटेनियसच्या 1/√2 टाइम्स ह्या दोघं साइड्स असतात. तर आपल्याला कोणती काढायची ए बी. मग आपण ए बी साठी काढूया. मग एक गिव्हन लिहून टाकायचं. गिव्हन इन ट्रायंगल एबीसी अँगल एबीसी इज 90 डिग्री. मी जे दिलंय ते सेम असं लिहून टाकलं. आता नाव ए बी इज इक्वल टू जसं मी बोललो की हायपोटेनियसच्या 1/√2 टाइम्स काय येणार आहे ही साइड किंवा ही साइड. आणि आपण कशाचा रेफरन्स घेतलाय 45 45 90 थेरमचा. एसी ची व्हॅल्यू काय 9√2. √2 काय झालं कॅन्सल. आन्सर काय आलं ए बी म्हणजेच 9. इझी. ओके. पुढचा क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन मध्ये दोन कॉर्ड आहेत. कॉर्ड ए बी अँड कॉर्ड सी डी ऑफ अ सर्कल विथ सेंटर ओ आर कॉन्ग्रुएंट. बघा कॉन्ग्रुएंटचा अर्थ मी तुम्हाला आधीच बोललो होतो, सिमिलर नाही म्हणता येते. कॉन्ग्रुएंट म्हणजे काय की दोघं सारखे आहेत. ए बी ही जी कॉर्ड आहे, कॉर्ड म्हणजेच मराठीत आपण त्याला म्हणतो जीवा, सर्कलची जीवा. कॉर्ड ए बी आणि कॉर्ड सी डी हे दोघंच्या दोघं काय आहेत सारख्या, दोघांच्या लेंथ सारख्या आहेत. आणि आर्क म्हणजे वर्तुळ कंस, राईट. आर्क ए बी, ए बी ह्या जीवेमुळे एक ए बी या कॉर्डमुळे एक आर्क तयार होतो ए बी. त्याची व्हॅल्यू किती आहे 120 डिग्री. देन फाइंड द मेजर ऑफ आर्क सी डी. खूप सोपं आहे. जर दोघं आर्क सारखे असतील सॉरी जर दोघं कॉर्ड सारखे असतील तर दोघांनी तयार केलेले आर्क पण काय असतात सारखे. रिमेंबर. ओके. दॅट इज अ थेरम. नाउ लेट्स सी हाऊ टू पुट इट. पेपरमध्ये कसं लिहायचं. सो गिवन कॉर्ड ए बी इज इक्वल टू कॉर्ड सी डी दिलंय आपल्याला. आणि मेजर ऑफ आर्क ए बी, याच्याने जो आर्क ए बी तयार झाला त्याचा मेजर दिलाय 120 डिग्री. वी नो दॅट करस्पॉन्डिंग आर्क्स ऑफ द कॉन्ग्रुएंट कॉर्ड ऑफ अ सर्कल आर कॉन्ग्रुएंट. मी जसं सांगितलं की नाही, जर कॉर्ड्स सारख्या असतील तर आर्क्स पण, मेजर ऑफ आर्क्स पण काय असतात सारखे. सो इझी. मेजर ऑफ आर्क ए बी इज इक्वल टू व्हॉट मेजर ऑफ आर्क सी डी as both arcs are congruent, right? Now 120 degree, याची व्हॅल्यू काय 120 degree. So this will be what 120 degree. It's pretty easy. Let's look at the next question. Yeah. So next question is what, find the y coordinate of the centroid of a triangle whose vertices are 4 minus 3 7 5 and minus 2 1. आता बघा इथे त्यांनी एक ट्रायंगल दिलाय. आपण आधी एक ट्रायंगल काढून घेऊ. ए बी सी ट्रायंगल काढला. करेक्ट. नाव ए चे कोऑर्डिनेट्स 4 minus 3, बी चे कोऑर्डिनेट्स -2 1, सी चे कोऑर्डिनेट्स 7 5. करेक्ट. आणि त्यांनी व्हॅल्यू आपल्याला काढायला लावली सेंट्रॉइडच्या वाय कोऑर्डिनेटची. मग आपण इथे काय एक सेंट्रॉइड घेतला जी. आता सेंट्रॉइड म्हणजे काय, सेंट्रॉइड म्हणजे सी ह्याच्या साइड्स आहेत. साइड्सला आपण त्यांचा मिड पॉइंट घेऊन समोरच्या पॉइंटला काय करतो. सो वी बेसिकली find out the midpoints of each sides, then join it with the vertices, and then whatever the point of intersection G, it is basically called as a centroid. Okay. मग त्याचं एक व्हॅल्यू आहे सेंट्रॉइड कशा प्रकारे. जर हा x1 y1 असेल, x2 y2 असेल, x3 y3 असेल, तर सेंट्रॉइडचा जो कोऑर्डिनेट्स असतात ते कसे काढतात. x1 plus x2 plus x3 upon 3, y1 plus y2 plus y3 upon 3. करेक्ट. आपल्याला काढायचं आहे फक्त काय y1 प्लस y2 प्लस y3. आता याला मांडायचं कसं. सो सगळ्यात आधी आपण डायग्राम काढून घेतली. गिवन 4 minus 3 7 5 minus 2 1 आर द वर्टायसेस ऑफ अ ट्रायंगल अँड जी इज द सेंट्रोइड ऑफ अ ट्रायंगल. वी नो दॅट आपल्याला फॉर्म्युला माहित आहे सेंट्रोइडचा. जी विल बी वॉट x1 प्लस x2 प्लस x3 अपॉन 3, y1 प्लस y2 प्लस y3 अपॉन 3. आपल्याला फाइंड आउट काय करायचं आहे फक्त y कोऑर्डिनेट, नॉट द x. सो लेट्स कॉन्सन्ट्रेट ऑन दिस. आपल्याला y1 माहिती पाहिजे, y2 माहिती पाहिजे, y3 माहिती पाहिजे. आता इथे बघा -3
5 आणि 1 आहे. मग आपण -3, 5 आणि 1 घेतले y कोऑर्डिनेट्स. याच्यात फक्त पुट करायचे ते. सो -3 + 5 + 1, right? That will be 3. 3 upon 3 काय आला आन्सर 1. So y coordinate of this centroid will be what 1. It's easy. Example तुम्हाला analyze करता यायला पाहिजे. That is very much important. Right? Now let's look at the next question. If sin theta is equal to cos theta, then what will be the measure of theta? आता आपल्याला sin theta आणि cos theta हे दोघं म्हटलं की सारखे आहेत. जर लॉजिकली तुम्हाला जर टेबल आठवत असेल तर टेबलमध्ये sin आणि cos ची व्हॅल्यू एकाच ठिकाणी सेम येते. थीटा केव्हा असेल 45 डिग्री असेल तर. पण ते प्रूव्ह कसं करायचं? करेक्ट? मग आपण इथे बघू कसं काढायचं. साइन थिटा इज इक्वल टू कॉस थिटा. आपल्याला आता हे 90 मायनस थिटाचे सगळे फॉर्म्युले आहेत. साइन थिटा इज इक्वल टू व्हॉट कॉस 90 मायनस थिटा, कॉस थिटा इज व्हॉट साइन थिटा इज कॉट 90 मायनस थिटा, अशा प्रकारे. सो वन ऑफ द फॉर्म्युला इज व्हॉट साइन थिटा इज इक्वल टू व्हॉट कॉस 90 मायनस थिटा. करेक्ट? नाव आपल्याला दिलेलं काय साइन थिटा इज इक्वल टू कॉस थिटा. मग आपण साइन थिटाची व्हॅल्यू काय टाकायची कॉस थिटा. कॉस थिटा इज इक्वल टू कॉस 90 मायनस थिटा. So since cos are same, right? The angles are going to be, let's say, same. Theta is equal to 90 minus theta. Theta plus theta. Minus theta इकडे गेला plus झाला. Theta plus theta is what? 2 theta is equal to 90. That is theta is equal to 45 degree. इथे थीटाची व्हॅल्यू 45 डिग्री झालेली आहे कारण तुम्हाला फक्त मला वाटतं फर्स्ट क्वाड्रंटचाच स्टडी आहे. थीटाच्या व्हॅल्यू निगेटिव्ह पण येऊ शकतात आणि इन्फायनाइट येतील. परंतु फक्त 10वी साठी तुमच्यासाठी फर्स्ट क्वाड्रंट असल्यामुळे थीटाची व्हॅल्यू 45 डिग्री येईल. अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये लिहायचं. दुसरा एक अदर वे आहे की तुम्हाला एक आयडेंटिटीचा फॉर्म्युला आहे साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. त्याच्यात तुम्ही व्हॅल्यू टाकू शकता. साइन स्क्वेअर थिटा ॲज इज कॉस थिटा म्हणजे काय दिलं आपल्याला साइन थिटा. मग कॉस थिटाचा काय आपण काय टाकायचा साइन थिटा टाकायचा. सो साइन स्क्वेअर प्लस साइन स्क्वेअर इज इक्वल टू 1. साइन स्क्वेअर 2 साइन स्क्वेअर इज इक्वल टू 1. हा जो 2 आहे मल्टिप्लाय करतो इकडे जाताना डिवाइड होईल. साइन स्क्वेअर इज व्हॉट 1/2. सो साइन थिटा विल बी व्हॉट ॲज अ स्क्वेअर रूट. 1चा स्क्वेअर रूट 1, 2चा स्क्वेअर रूट अंडर रूट 2. पण स्क्वेअर रूट नेहमी काय येतं प्लस आणि मायनस. ओके. पण तुम्हाला फर्स्ट क्वाड्रंटचा सिलेबस म्हणजे सिलेबसमध्ये फर्स्ट क्वाड्रंटचा स्टडी असल्यामुळे थिटाची व्हॅल्यू काय येईल 45. का? कारण साइन थिटा फक्त पॉझिटिव्ह येईल. साइन थिटा विल बी 1/√2. थिटा इज इक्वल टू 45. फर्स्ट क्वाड्रंट मध्ये सगळेच्या सगळे रेशोज साइन कॉस टॅन कॉट सेक कोसेक हे पॉझिटिव्ह असतात. ओके, दॅट्स वाय. लेट्स लुक ॲट द नेक्स्ट क्वेश्चन. या. So now here we complete the question 1. Let's look at the question number 2. Question number 2 म्हणतोय की complete the following activities and rewrite it. आता यांनी आपल्याला ऑलरेडी सोल्युशन दिलेलं आहे इथे. आपण त्या सोल्युशन मध्ये त्यांनी काही रिकाम्या जागा ठेवल्यात, बॉक्सेस. आणि ते बॉक्सेस आपल्याला करेक्ट व्हॅल्यूजने फिल करायचे आहेत. आणि ते दिलेलं आन्सर त्यांनी ज्या प्रकारे लिहिलंय ते परत लिहायचंय पेपरमध्ये. मग आता बघू आपण त्यांनी काय दिलंय. ते म्हणता इन द फिगर, ही जी डायग्राम आहे त्या डायग्राम मध्ये सेगमेंट एसी आणि बीडी इंटरसेक्ट इच अदर ऍट पॉइंट पी. म्हणजे ही जी सेगमेंट एसी आहे आणि ही सेगमेंट बीडी आहे, हे दोघं एकमेकांना कुठे इंटरसेक्ट करतात पॉइंट पी मध्ये, राईट. आणि दुसरं अजून काय सांगतात ते एपी अपॉन सीपी, म्हणजे एपी अपॉन सीपी इज इक्वल टू बीपी अपॉन डीपी. देन कंप्लीट द फॉलोइंग ऍक्टिव्हिटी टू प्रूव्ह triangle ABP is similar to triangle CDP. Right? Now let's look at. आता त्यांनी ऍक्टिव्हिटी काय दिली आहे इन ट्रायंगल ABP and CDP. AB अपॉन CP इज इक्वल टू BP अपॉन DP. आणि इथे बॉक्स दिला होता. AB अपॉन CP, BP अपॉन DP काय गिव्हन आहे, म्हणून आपण काय म्हटलं गिव्हन. बॉक्स मध्ये काय लिहायचंय फक्त गिव्हन. ओके. नंतर अँगल APB is congruent अँगल CPD. APB हा कोणाला कॉन्ग्रुएंट असेल CPD ला. का? कारण हे व्हर्टिकली ऑपोजिट आहेत. ऑपोजिट अँगल्स आर ऑलवेज लेट्स से सेम, राईट. सो these are actually opposite angles. So that's why ह्या बॉक्स मध्ये काय येईल CPD. नाउ which triangle is similar to this? ट्रायंगल CDP जो आहे CDP, याला कुठला ट्रायंगल सिमिलर आहे? सो ट्रायंगल सिमिलर विल बी व्हॉट? ट्रायंगल ABP.
APB का नाही लिहिलं? सी CDP, राईट. सी ला कॉन्ग्रुएंट आहे ए, डी ला आहे बी आणि पी ला आहे पी. त्यामुळे सी ला ए, डी ला बी आणि पी ला पी. त्याप्रमाणे कॉन्ग्रुएंट प्रमाणे लिहायचं, म्हणजे ट्रायंगल ABP. कुठल्या टेस्टने? टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी. सिमिलॅरिटीचे टेस्ट कोणत्या आहेत? साईड साईड, SAS, राईट, ए अँगल अँगल अँगल. सो रिमेंबर, so this is what? Side, angle, side. Correct. So this side, this angle, this side, this side, this angle, this side. So side, angle, side. Okay. Using the SAS test of similarity. This is the, त्याचा पुढचा क्वेश्चन आहे. इन द फिगर, ही जी डायग्राम दिलेली आहे, ट्रायंगल क्वाड्रिलॅटर ABCD इज रेक्टँगल. हा जो चौकोन आहे हा ऍक्च्युली आयत दिलेला आहे. इट्स रेक्टँगल. रेक्टँगल म्हणजे काय? समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात आणि सगळे काय असतात? राईट अँगल असतात. दॅट इज काटकोन. इफ AB इज इक्वल टू 5, AB काय दिलेली? 5 आहे, आणि AC इज इक्वल टू व्हॉट? 13. दॅट इज अ डायगोनल. हा जो कर्ण आहे, डायगोनल इज व्हॉट? 13. देन कम्प्लीट द फॉलोइंग ऍक्टिव्हिटी टू फाइंड BC. आपल्याला BC ची व्हॅल्यू काढायची. इट्स व्हेरी इझी. आता ऍक्टिव्हिटी काय दिली त्यांनी? ट्रायंगल ABC इज डॅश डॅश ट्रायंगल. ABC कुठे आहे? ABC हा कुठला टाइप ऑफ अँगल ट्रायंगल आहे? राईट अँगल ट्रायंगल. इझी. आता आपल्याला सी, इन अ राईट अँगल ट्रायंगल वी कॅन अप्लाय पायथागोरस थेरम. पायथागोरसचा थेरम आपण अप्लाय करू शकतो. पायथागोरसचा थेरम काय सांगतो? इट इज हायपोटेनियस स्क्वेअर इज इक्वल टू बेस स्क्वेअर प्लस हाईट स्क्वेअर. सो हायपोटेनियस स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट? बेस स्क्वेअर प्लस हाईट स्क्वेअर. म्हणजे काय? कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. बरोबर. सो दिस विल बी व्हॉट? AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर इज इक्वल टू AC स्क्वेअर. सो हे ऑलरेडी दिले त्यांनी. AB स्क्वेअर 25 प्लस BC स्क्वेअर इथे त्यांनी बॉक्स दिलाय. मग AC स्क्वेअर, AC काय? 13. 13 चा स्क्वेअर तो 169. BC स्क्वेअर इज इक्वल टू, आता हा एकच बॉक्स दिला म्हणजे तिथे 25 नाही, हा 25 इकडे गेला. 169 मायनस 25 काय झाले? 144 झाला. करेक्ट. नाव दोघं ठिकाणी काय? स्क्वेअर रूट काढलेत. सो BC ची व्हॅल्यू काय येईल पुढच्या बॉक्समध्ये? 12, कारण 144 चा स्क्वेअर रूट काय तो 12. इझी, खूप इझी आहे. ओके. सो इट्स रिअली नॉट समथिंग hard, right? Now let's look at the next example. Now they are saying complete the following activity to prove that cot theta plus, that is cotangent, त्याला cotangent म्हणतात, त्याला tangent म्हणतात. Cot theta plus tan theta is equal to cosec theta into cosec theta. Now त्यांनी स्टेप्स काय दिलेले आहेत हे ऑलरेडी तुम्हाला पेपरमध्ये दिलेलं आहे. LHS is equal to what? Cot theta plus tan theta. Cot theta ची जो फॉर्म्युला आहे cos theta upon sin theta प्लस tan theta काय? एक्झॅक्टली cot theta च्या ऑपोजिट आहे. जर cot cos upon sin असेल तर tan काय असतो? sin upon cos. इझी. देन याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. cos इंटू cos, cos स्क्वेअर. sin इंटू sin, sin स्क्वेअर. sin इंटू cos, sin इंटू cos. राईट, लाईक दिस. Now we know the identity formula. Sin square plus cos square काय तो? 1. See, sin square plus cos square हा जो बॉक्स दिला याच्यात फॉर्म्युला लिहायचा आहे. का आपण इथे 1 लिहिला? ओके. देन 1 upon sin theta into cos theta. मग याला आपण सेपरेट करू शकतो. 1 upon sin theta into 1 upon cos theta. आता आपल्याला माहित आहे 1 upon sin theta म्हणजेच काय? कोसेक थिटा. आणि 1 upon cos theta म्हणजेच काय? सेक थिटा. इझी. फक्त बॉक्सेस मध्ये तुम्हाला त्या व्हॅल्यूज पुट करायच्या आहेत. Let's look at the next example. Next example says solve the following sub questions. Now those activities are gone. Now we have to solve the questions. What exactly it is? They want us to solve any four. If a triangle ABC is what? Similar to triangle PQR. ABC आणि PQR काय? सिमिलर आहेत, इक्वल टू नाही आहेत. म्हणजे त्यांचे जे साइड्स आहेत त्यांचे रेशोज काय असतील? those will be in some ratio, common ratio. So ABC and PQR are similar. AB आणि PQ यांचा रेशो काय? 4s5. So the sides AB and PQ चा रेशो काय? 4s5. And एरिया ऑफ द ट्रायंगल, याला म्हणतात एरिया ऑफ ट्रायंगल PQR. ह्या ट्रायंगलचा जो एरिया आहे काय? 125 सेंटीमीटर स्क्वेअर. सी, जर लेंथ असेल तर फक्त सेंटीमीटर आला असता, पण एरिया आपण कशात काढतो? स्क्वेअर. स्क्वेअर सेंटीमीटर. तुम्ही एखादा प्लॉट जरी विकत घेतला आपण काय म्हणतो? स्क्वेअर फीट, राईट? सो स्क्वेअर इज समथिंग कम्स इन अ एरिया. जर व्हॉल्यूम असेल तर काय येईल? क्यूब. दॅट इज क्यूबिक मीटर्स, क्यूबिक सेंटीमीटर्स. So remember, that's why it is a 125 centimeter square.
देन फाइंड द एरिया ऑफ एबीसी. याचा एरिया काढायचा, याचा एरिया दिलाय आणि आपल्याला एक रेशो दिलाय. मग तुमच्या डोक्यात लगेच क्लिक झालं पाहिजे की नाही, जर दोन ट्रायंगल सिमिलर असतील आणि आपल्याला एकाचा एरिया दिला असेल, एक त्यांचा दोघं करस्पॉन्डिंग साईडचा रेशो दिला असेल, तर आपल्याकडे थेरम ऑफ एरिया ऑफ सिमिलर ट्रायंगल्स आहे. थेरम ऑफ एरिया ऑफ सिमिलर ट्रायंगल्स काय सांगतो की दोघं ट्रायंगलच्या एरियाचा रेशो इज इक्वल टू रेशो ऑफ द स्क्वेअर्स ऑफ द करस्पॉन्डिंग साइड्स. त्यांच्या करस्पॉन्डिंग साइडच्या स्क्वेअरचा रेशो म्हणजे स्क्वेअरचं गुणोत्तर. सो इथे ट्रायंगल एबीसी चा एरिया अपॉन ट्रायंगल पीक्यूआर चा एरिया, आणि ट्रायंगल एबीसी ची एक बाजू आपल्याला एबी आणि पीक्यू घेऊ आपण, कारण त्याचं आपल्याला दिलेलं आहे यांनी इथे. सो एबी चा स्क्वेअर पीक्यू चा स्क्वेअर. आता एबी चा स्क्वेअर पीक्यू चा स्क्वेअर, घातांकांचे नियम काय सांगतात, इंडायसेसचे रूल्स, एबी आणि पीक्यू आपण कॉमन घेऊ शकतो ना, स्क्वेअर त्यांचा वरती जाईल, राईट. सो एबी अपॉन पीक्यू चा स्क्वेअर. पण एबी अपॉन पीक्यू काय दिलं आपल्याला, 4 as 5. सो दॅट्स वाय आय एम सेइंग 4 स्क्वेअर अँड 5 स्क्वेअर. फक्त व्हॅल्यूज पुट केल्या. आपल्याला एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी काढायचा आहे, तो आज ॲज इज. या दोघांच्या जागेवर काय आला, 4 स्क्वेअर 5 स्क्वेअर. इथे ट्रायंगल पीक्यूआरचा एरिया आपल्याला दिलेला आहे 125, करेक्ट. सो 4 स्क्वेअर 16, 5 स्क्वेअर 25, हे ॲज इज. आता हा 125 ते डिवाइड होतो, इकडे जाताना काय होईल, मल्टिप्लाय. सो 16 अपॉन 25 इंटू 125. 25 5 जार 125. सो हे कॅन्सल केल्यावर इथे काय येईल, 5 येईल. सो 16 इंटू 5. सो आन्सर काय आलं, 80. सी सेंटीमीटर स्क्वेअर हे खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही हे लिहायला विसरलात तर तुमचे मार्क्स कट होऊ शकतात. युनिट इज व्हेरी मच इम्पॉर्टंट. आपण कशामध्ये मेजर करतो आहोत, एरिया इथे त्यांनी सेंटीमीटर स्क्वेअर मध्ये मेजर केला आहे. सो यू शुड बेसिकली पुट एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी इज व्हॉट, 80 सेंटीमीटर स्क्वेअर. ओके, रिमेंबर. लेट्स लुक ॲट द नेक्स्ट एक्झाम्पल. नाउ इन द फिगर त्यांनी ही डायग्राम दिलेली आहे. त्या डायग्राम मध्ये म्हणताय की मेजर ऑफ आर्क डीएक्सई. आर्क म्हणजे काय, वर्तुळ कंस. हा जो आहे दिस आर्क डीएक्सई, ओके, काय किती डिग्री आहे, 105 डिग्री. दिस इज 105 डिग्री. मेजर ऑफ आर्क ए वाय सी इज 47 डिग्री. हा जो दिलाय ए वाय सी, हा जो आर्क आहे याचा मेजर आहे 47 डिग्री. देन फाइंड द मेजर ऑफ अँगल डीबीई. डीबीई सी. आता इथे तीन प्रकारचे अँगल्स येऊ शकतात जेव्हा हे दोन कंस दिलेले असतात, राईट. दोन आर्क दिलेले असतात, डीएक्सी अँड एवायसी, दोन आर्क दिलेले असतात. एक तर हा जो अँगल आहे हा बाहेर येऊ शकतो. ओके, हा जर बाहेर आला तर मोठा जो मेजर असतो, मेजर आर्कचा, मेजर आर्क मायनस मायनर आर्क करायचा. पण हा जो अँगल बी जर पॉइंट आपण याच्यावर घेतला, सर्कलवर, बघा पहिली केस काय होती, जर बाहेर आला तर मायनस करायचं आहे. पण हा पॉइंट जर आपण सर्कल वर घेतला तर इथे एकच आर्क तयार होईल. इथे दुसरा आर्क राहील का, हा पॉइंट इथे घेतलाय त्यामुळे इथे दोन आर्क आहेत. पण हा जर सर्कलवर घेतला तर एकच आर्क होईल. मग ते ज्यावेळेस सर्कल वर असतो पॉइंट, तेव्हा आर्कचा मेजर आणि अँगलचा मेजर सारखा असतो. पण हाच पॉइंट जर आत घेतला इथे बी, तर इथे बी घेतल्यावरती इकडे एक आर्क तयार होतो आणि इकडे एक आर्क तयार होतो. त्यावेळेस दोघं आर्कचे आपल्याला काय करावं लागते, ऍडिशन. सो तीन केसेस आहेत इथे. या पर्टिक्युलर एक्झाम्पल मध्ये हा बाहेर आहे, परंतु जस्ट तुमचे कन्सेप्ट क्लिअर व्हायला पाहिजे म्हणून मी सांगितलं की हा पॉइंट इथे असू शकतो, किंवा इथे असू शकतो, किंवा मध्ये असू शकतो. इथे असेल तर जे दोन आर्क्स आहेत त्यांची मायनस घ्यायची. याच्यावर असेल तर एकच आर्क असेल, दोघांची व्हॅल्यू सेम असते. हा पॉइंट आत असला तर लेफ्ट साइडचा आर्क आणि राईट साइडचा आर्क, त्या दोघांची काय करायची, ऍडिशन करायची. प्रिटी इझी. लेट्स नाउ लुक ॲट द एक्झाम्पल नाउ. मग मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं ऍक्च्युली हे मायनस हे करायचं आहे की नाही, आणि त्याला 1/2 ने मल्टिप्लाय करायचं आहे. ओके, नाउ लेट्स पुट इन टू द पेपरात कसं लिहायचं आता. सो गिवन दॅट मेजर ऑफ आर्क DXE 105, मेजर ऑफ आर्क AYC 47 डिग्री, जे हे दिलेलं आहे. ऑल्सो कॉर्ड AD अँड कॉर्ड C एक्सटर्नली इंटरसेक्ट ऍट पॉइंट B. ही AD ही जी कॉर्ड आहे, AD याला कॉर्ड म्हणतात, राईट. कॉर्ड म्हणजे काय, अशी सेगमेंट जिचे दोघंच्या दोघं पॉइंट हे कशावर असतात, सर्कलवर असतात. सो ए अँड डी आर ऑन सर्कल, सी अँड ई आर ऑल्सो ऑन सर्कल. हे दोघंच्या दोघं बाहेर इंटरसेक्ट करताय बी या पॉइंट मध्ये. बाय अँगल ऑफ इंटरसेक्टिंग कॉर्ड्स थेरम. आता जो मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन केला त्या थेरमला काय म्हणतात, अँगल ऑफ इंटरसेक्टिंग कॉर्ड्स थेरम.
Measure of angle DBE will be equal to 1/2 of major arc, that is DXE. So measure of arc DXE minus measure of small arc, that is AYC, and done. See, now फक्त values put करायच्या आहे. 105 degree, 47 degree, 1/2 as is 105 degree minus 47 degree will be 58 degree, and 1/2 into 58 degree, that will become what? 29 degree. So answer is what? 29 degree. Measure of angle DBE is easy. त्यामुळे फॉर्म्युले खूप महत्वाचे आहेत आणि कन्सेप्ट फक्त फॉर्म्युला पाठ करून होत नाही, कुठला फॉर्म्युला कुठे वापरायचा आहे हेही महत्वाचं आहे. पुढचं एक्झाम्पल आहे, आपल्याला साइन थिटाची व्हॅल्यू दिलेली आहे 11/61. देन फाइंड द व्हॅल्यू ऑफ कॉस थिटा युजिंग द ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटी. सी आयडेंटिटी हे खूप महत्वाचं आहे. आयडेंटिटीचे 3 फॉर्म्युले आहेत. ट्रिग्नोमेट्री मध्ये आयडेंटिटीचे 3 फॉर्म्युले कोणकोणते? साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर इज इक्वल टू 1, कॉट स्क्वेअर प्लस 1 इज इक्वल टू कोसेक स्क्वेअर, टॅन स्क्वेअर प्लस 1 इज इक्वल टू सेक स्क्वेअर. इथे आपल्याला कोणता यूज करायचा आहे? कॉस काढायचा आणि साइन दिलाय, म्हणजे आपल्याला आयडेंटिटी कुठली वापरायची आहे? साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर इज इक्वल टू 1. सो गिवन जे दिलं ते लिहून टाकायचं. गिवन साइन थिटा इज इक्वल टू 11/61. आपल्याला जो फॉर्म्युला वापरायचा, वी नो द आयडेंटिटी फॉर्म्युला साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. साइनची व्हॅल्यू काय? 11/61. सो 11/61 स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. 11 चा स्क्वेअर 121, 61 चा स्क्वेअर 37, 3721 प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. सो कॉस स्क्वेअर थिटा विल बी व्हॉट? हा प्लस आहे, इकडे तर मायनस होईल. क्रॉस मल्टिप्लिकेशन 1 into 3721, that is 3721 minus 121, that is 3600 upon 3721. So cos square theta काय आला? 3600 upon 3721. That is what? स्क्वेअर तिकडे जाताना स्क्वेअर रूट होईल. सो 3600 चा स्क्वेअर रूट आला 60, 3721 चा स्क्वेअर रूट आला 61. ओनली पॉझिटिव्ह व्हॅल्यूज आपण घेतोय कारण तुमच्या याच्यात फक्त फर्स्ट क्वाड्रंटचा स्टडी आहे. एक दुसरा सिम्पलर वे, तुम्हाला जर 61 चा स्क्वेअर जमत नसेल, घाबरायचं काम नाही. 61 चा स्क्वेअर जमत नसेल कसं सोडवायचं? सी, सो हा जो आहे 11/61 ब्रॅकेट स्क्वेअर पूर्णच्या पूर्ण इकडे आणायचा. सो 1 मायनस 11 स्क्वेअर अपॉन 61 स्क्वेअर. जेव्हा तुम्ही क्रॉस मल्टिप्लाय कराल, सो इट विल बी व्हॉट? 61 स्क्वेअर मायनस 11 स्क्वेअर अपॉन 61 स्क्वेअर. 61 चा स्क्वेअर काढूच नका, त्याला असाच्या असं राहू द्या. 61 स्क्वेअर. नाव तुम्हाला ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला माहित आहे. ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर असेल तर ए मायनस बी ए प्लस बी होतो. करेक्ट. मग इथे काय येईल? 61 मायनस 11 आणि 61 प्लस 11. 61 मायनस 11 होतात 50, 61 प्लस 11 होतात 70. सो 50 इंटू 70 झाले, इज इट 70? 80, 72 सॉरी. दिस इज 72 आणि हे काय झाले 50. सो 72 इंटू 50, दॅट विल बी व्हॉट? 3600. हा एवढं मल्टिप्लिकेशन करायचं. 3600 तुम्हाला माहिती आहे 60 चा स्क्वेअर आहे. सो 60 स्क्वेअर अपॉन 61 स्क्वेअर. इकडचा स्क्वेअर आणि इकडचे स्क्वेअर काय होतील? कॅन्सल. सो इट विल बी व्हॉट? 60 अपॉन 61. इझी. सो देर आर 2 ways to do it. Whichever you think easier, follow it. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ड्रॉ करायचं आपल्याला. ड्रॉ अ सर्कल ऑफ रेडियस 3.2 सेंटीमीटर. आता इथे तुम्हाला कंपास लागणार आहे. कंपास म्हणजे जनरली आपण खूप वेळेस त्याला कर्कटक पण म्हणतो, पण कर्कटक हा करेक्ट वर्ड नाही आहे. करेक्ट वर्ड काय? त्याला कंपास म्हणतो आपण. ओके. सो ड्रॉ सर्कल ऑफ रेडियस 3.2 सेंटीमीटर विथ द सेंटर ओ. त्याच्या सेंटरला नाव द्यायचं आहे ओ. डू नॉट फॉरगेट, ओ नाव नाही दिलं तर तुमचे मार्क्स जाऊ शकतात. टेक एनी पॉइंट पी ऑन इट. त्या सर्कलवरती एक पॉइंट घ्या म्हणे आणि ड्रॉ अ टँजंट टू द सर्कल थ्रू द पॉइंट पी. त्या पॉइंट मधनं एक टँजंट काढा त्या सर्कलला. मग आपल्याला इथे 4 गोष्टी करायच्यात. पहिली गोष्ट, एक आपण सर्कल ड्रॉ करू 3.2 सेंटीमीटर. मग सगळ्यात आधी तुम्ही कंपास घ्यायचा हातात. कंपास घेऊन त्याच्यात पेन्सिल लावा. पेन्सिलवरून जी तुम्हाला स्केल आहे, स्केलवरनं 3.2 चं काय घ्या? एक मेजरमेंट घ्या आणि एक सेंटर पॉइंट घेऊन 3.2 चं काय करा? एक सर्कल काढा. सर्कल काढलं की सगळ्यात आधी पुढे काय म्हणतात? सेंटर ओ. दुसरी लाईन मध्ये, त्यामुळे त्या सेंटरला नाव द्या ओ. त्याच्या पुढे काय म्हणतात? टेक एनी पॉइंट पी ऑन इट. मग आपण ह्या सर्कलवरती कुठेही पॉइंट पी घ्यायचा आहे. इथेच घ्यायला पाहिजे असं नाही, इथे घेऊ शकता, कुठेही घेऊ शकता. सर्कल वर असला पाहिजे. हे झालंय. त्याच्या पुढे ड्रॉ अ टँजंट टू द सर्कल थ्रू पी. या पी मधनं जाणारा आपल्याला एक टँजंट काढायचा. मग टँजंट कसा काढायचा हे एक महत्वाचं आहे आणि पी मधनं जायला पाहिजे. मग त्याला एक ट्रिक आहे. जर आता इथे तुम्हाला ही लाईन दिसत नाही, पण ही ऍक्च्युअली लाईन आहे. मी पूर्ण लाईन ड्रॉ केलेली आहे.
मग ही ओपी जॉईन करायची. ओके, ही ओपी जॉईन केल्यावर ह्या पॉइंट पासून काय करायचं, सेम अंतरावरती एक कंपास मध्ये थोडंसं अंतर घ्यायचं, त्या अंतरावरती इकडे एक मार्क करायचा आणि इकडे एक मार्क करायचा, सेम डिस्टन्स वरती, पी पासून सेम डिस्टन्स वरती मार्क करायचा. नंतर काय करायचं, कंपासचं टोकता टोक इथे ठेवायचं आणि म्हणजे मीडियम मिडल व्हॅल्यूपेक्षा जास्त अंतर घ्यायचं, राईट, मध्यपेक्षा जास्त अंतर घ्यायचं त्याच्यात, आणि नंतर इथे ते ठेवून इथे वरती एक चाप मारायचा आणि खाली एक चाप मारायचा. अंतर चेंज करायचं नाही, तेच अंतर घेऊन इकडच्या बाजूने इकडे एक चाप मारायचा, इकडे एक चाप मारायचा, आणि इकडचे जे दोघं पॉइंट्स आहेत ते फक्त काय करायचे, जॉईन करायचे. तो हा जो ही जी लाईन असेल ही बरोबर पी मधनं जाईल, याला म्हणतात टँजेंट, राईट, अँड दॅट्स डन. हे फक्त मी इथे तुम्हाला लिहून देण्याचा प्रयत्न केलाय की काय मी केलं आता जे बोललो ते. ड्रॉ सर्कल ऑफ दिस विथ सेंटर ओ, टेक एनी पॉइंट पी ऑन द सर्कल, ड्रॉ अ रे ओपी, देन ड्रॉ द लाईन परपेंडिक्युलर टू द पॉइंट पी. पण कसा काढला ते पण सांगितलं तुम्हाला मी आता. ओके, एक एक लाईन ही क्वेश्चनची एक्झाम्पलची महत्वाची असते, लक्षात ठेवा. तुम्ही इथे ओ जरी सोडलं असतं तरी तुमचा मार्क हाफ गेला असता. नेक्स्ट नेक्स्ट एक्झाम्पल आहे, इन ट्रायंगल एबीसी, एक ट्रायंगल दिला एबीसी, त्याच्यात एबी ची व्हॅल्यू दिली 9 सेंटीमीटर, बीसी ची दिली आहे 40 सेंटीमीटर, एसी ची दिली 41 सेंटीमीटर, म्हणजे तिघच्या तिघ साइड्स आपल्याला दिलेले आहेत, राईट. वी हॅव गॉट द ऑल थ्री साइड्स. ओके, नाव स्टेट वेदर द ट्रायंगल एबीसी इज अ राईट अँगल ट्रायंगल. आता आपल्याला काय सांगितलं, विचारता येते की हा एबीसी राईट अँगल ट्रायंगल आहे की नाही ते बघा, आणि राईट द रिझन. आता बघा, राईट अँगल ट्रायंगल आणि चा राईट अँगल ट्रायंगलचा एक पर्टिक्युलर फॉर्म्युला आहे, त्याला पायथागोरस थेरम अप्लाय होतो. ओके, सो पायथागोरस थेरम जर तिथे अप्लाय होत असेल तर तो राईट अँगल ट्रायंगल असतो, आणि राईट अँगल ट्रायंगल असेल तर तिथे पायथागोरस थेरम अप्लाय होतो. हे दोघं बाजूने ट्रू आहे. ओके, जेव्हा दुसऱ्या बाजूने ट्रू होतं त्याला कन्व्हर्स म्हणतात. काय म्हणतात, कन्व्हर्स. आता बघा, अन्य इथे दोन गोष्टी दिल्या, त्यानंतर स्टेट, स्टेट म्हणजे काय की आधी लिहा, डिक्लेअर करा हा अँगल राईट अँगल ट्रायंगल आहे की नाही. मग त्यामुळे मी ते स्टेट केलं आधी, यस इट इज अ राईट अँगल ट्रायंगल. ओके, आणि मग आता मी रिझन देतो. त्याचं रिझन काय, आपल्याला तिघच्या तिघ साइड्स दिल्या आहेत, आपल्याला फक्त बघायचं की इथे पायथागोरस थेरम अप्लाय होतो का. पायथागोरस थेरम काय आहे, राईट, हायपोटेनियस स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट, बेस स्क्वेअर प्लस हाईट स्क्वेअर. हायपोटेनियस सगळ्यात मोठी साईड असते, आणि म्हणजे मोठ्या साईडचा स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट, बाकीच्या दुसऱ्या दोन साईडच्या स्क्वेअरची ऍडिशन, राईट. सो लेट्स ट्राय टू फाइंड आउट. या तिघांमध्ये सगळ्यात मोठी साईड कोणती आहे, एसी 41. पण आधी 41 चा स्क्वेअर काढू. सो द ट्रायंगल्स लार्जेस्ट साइड इज व्हॉट, 41 सेंटीमीटर. 41 स्क्वेअर इज व्हॉट, 1681. आता आपण काय करू, बाकी दुसऱ्या ह्याच्या दोन साइड्स आहेत त्यांचे स्क्वेअर काढून ऍड करू. सो लेट्स फाइंड द सम ऑफ द स्क्वेअर्स ऑफ अदर टू साइड्स. सो 9 स्क्वेअर प्लस 40 स्क्वेअर. 9 चा स्क्वेअर काय आला, 81, आणि 40 चा स्क्वेअर काय आला, 1600. दोघांची ऍडिशन केली काय आले आन्सर, 1681. म्हणजे 1681 1681, याचा अर्थ काय झाला की एका साइडचा स्क्वेअर, मोठ्या साइडचा स्क्वेअर हा दुसऱ्या दोन साइडच्या स्क्वेअरच्या ऍडिशन एवढा आहे, म्हणजेच काय, राईट अँगल ट्रायंगल आहे. मग ते कशामुळे ते पण लिहायचं, मात्र मी जसं बोललो कन्व्हर्स म्हणतात त्याला, राईट. सो विथ द हेल्प ऑफ 1 2 अँड द कन्व्हर्स ऑफ पायथागोरस थेरम we can conclude that triangle ABC is what, right angle triangle. Easy. Let's move to the next example. Now question 3. Question 3 म्हणता येते की फॉलोइंग, complete the following activities and rewrite it again. ऍक्टिव्हिटीज म्हणजे त्यांनी ऑलरेडी आपल्याला आन्सर दिलंय, पण त्या आन्सर मध्ये त्यांनी काहीतरी रिकाम्या जागा ठेवल्यात, ब्लँक स्पेसेस ठेवलेत, विच वी नीड टू फिल आउट. करेक्ट. नाउ लेट्स सी व्हॉट इज द फर्स्ट क्वेश्चन. The first question says, in this figure, chord PQ and chord RS intersect each other at point T. Chord PQ and chord RS intersect at each other at point T. बघा, मी तुम्हाला मागच्या एका एक्झाम्पल मध्ये सांगितलेलं की हा जो इंटरसेक्शन पॉइंट आहे हा बाहेर पण येऊ शकतो, हा सर्कलवर पण येऊ शकतो, आणि हा सर्कलच्या आत पण येऊ शकतो. करेक्ट. आता हे जे सांगितलं काय, आत आहे, इनसाइड द सर्कल. ओके, ऍट पॉइंट टी. इफ अँगल एस टी क्यू इज अ 58 डिग्री, एस टी क्यू काय आहे, 58 डिग्री, हा जो अँगल आहे 58 डिग्री आहे. अँड अँगल पी एस आर इज 24 डिग्री, हा जो आहे पी
PSR म्हणजे हा 24 डिग्री आहे. देन कम्प्लीट द फॉलोइंग ऍक्टिव्हिटी टू व्हेरीफाय अँगल STQ. हा जो STQ हा जो आहे 1/2 ऑफ मेजर ऑफ आर्क PR. सी मी तुम्हाला हे ऑलरेडी सांगितलं की मेजर ऑफ आर्क PR प्लस मेजर ऑफ आर्क SCQ या दोघांचे ऍडिशन करून त्याला 1/2 ने मल्टिप्लाय. हाच फॉर्म्युला आपण जेव्हा हा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन बाहेर होता तेव्हा मायनस केला होता, इफ यू रिमेंबर इन द लास्ट क्वेश्चन. ओके, सो आपल्याला प्रूव्ह करायचं. नाउ लेट्स लुक ॲट दिस ऍक्टिव्हिटी. काय म्हणताय ते, व्हॉट एक्झॅक्टली दे हॅव गिव्हन द ऍक्टिव्हिटी इन ट्रायंगल PTS. ट्रायंगल PTS मध्ये राईट, वेअर इज ट्रायंगल PT अँड S. हा ट्रायंगल आहे PTS. अँगल SPQ, अँगल SPQ म्हणजे हा जो अँगल आहे इज इक्वल टू अँगल STQ मायनस अँगल PSR. अँगल STQ मायनस PSR. Exterior angle theorem. Exterior angle theorem says this minus this would basically give you this, right? So you should, in this box it will basically come what? PSR. Now याचा अर्थ काय झाला? So SPQ will be what? 34 degree. का? Why 34? This is 58 minus 24. This will give you 34. So हा 34 आला, हा 24 आला, correct? Now let's know what they have. So measure of arc QS is equal to 2 into 34. Measure of arc QS, हा जो QS आहे, it is what? 2 into 34. So याचा twice असतो. So yes, I think मी same सांगितलं होतं, but it's a twice, right? So it will be what? 34 into 2, that is 68 degree. That is inscribed angle theorem, right? Now similarly, measure of arc PR is equal to what? Twice of PSR. तर PR कुठे आहे? See, this is a PR. हा जो आहे, जर हा जो आर्क SQ आहे, ह्या आर्कच्या टॉईस जर हा असेल, करेक्ट, तर ही जी आर्क आहे ही पण आर्क काय असेल, याच्या टॉईस असेल, राईट? सो ह्या अँगलच्या SPQच्या टॉईस काय असेल, हा आर्क असेल. तर PSQ ह्या अँगलमुळे ही आर्क तयार झालेली PR. सो PR विल बी वॉट? डबल ऑफ दिस. सो 24 into 2, दॅट इज वॉट? 48 डिग्री. सो एक आर्क मिळाली आपल्याला 68, एक मिळाली 48, करेक्ट. नाउ लेट्स ट्राय टू फाइंड आउट. आपल्याला जे त्यांनी शो करायला लावलंय RHS, विल टेक द RHS. 1/2 मेजर ऑफ आर्क SQ प्लस मेजर ऑफ आर्क PR. सो 1/2 मेजर ऑफ आर्क SQ इज वॉट? 68 डिग्री हा आला, प्लस 48 डिग्री हा आला. 68 प्लस 48 116. 116 into 1/2 इज वॉट? 58 डिग्री. सो LHS आली आपल्याला, पण हे सो दॅट्स वॉट ऍक्च्युअली वी वॉन्ट टू सी, राईट? शो, राईट? ही आणि ही व्हॅल्यू सारखी आहे, 58 डिग्री 58 डिग्री. दॅट्स व्हॉट इट इज वॉज, राईट? इथे आपण आपल्या मनाने आन्सर लिहायचे नाहीत, कारण त्यांनी जसं दिले त्या प्रकारे सगळेच्या सगळे तिकडे उतरवायचे. फक्त हे जे बॉक्सेस आहेत तिथे आपल्याला आपल्या व्हॅल्यूज फिलअप करायच्या आहेत. ओके, सो पहिला बॉक्स हा एक्सटेरियर अँगल थेरमने PSR, हे खूप, दिस इज इम्पॉर्टंट. इफ यू कम टू नो दिस यू विल फाइंड आउट 34 डिग्री इझिली. हे ऑलरेडी दिलंय 34 डिग्री. So this is the value, right? Then here it will be 48 degree, 116, and since this both of the values are same, we got the answer what we wanted. Okay, easy. Now let's look at the next example. Again they are saying complete the following activity to find out the coordinates of the point which divides segment AB in the ratio 3:1. AB एक segment आहे, A काय 4-3 आणि B काय 8-5. ह्या AB सेगमेंटला P हा पॉइंट काय करतोय? डिवाइड करतोय. ह्या P मुळे काय, ह्या AB या सेगमेंटचे दोन भाग झालेत, AP आणि काय PB. आणि हे भाग, हे जे डिव्हिजन झाले कोणत्या रेशो मध्ये? 3:1 मध्ये. सो 3:1. नाउ व्हॉट दे वॉन्ट अस टू फाइंड आउट द कोऑर्डिनेट्स ऑफ P चे कोऑर्डिनेट्स फाइंड आउट करायचे. आता बघा, जेव्हा हे डिव्हिजन असते, ही डिव्हिजन ही दोन प्रकारे असते. एक असते इंटरनल डिव्हिजन आणि एक असते एक्सटर्नल डिव्हिजन. जर हा पॉइंट ह्या A आणि B च्या आत असेल तर त्याला म्हणतात इंटरनल डिव्हिजन, आणि हा पॉइंट A आणि B च्या बाहेर असेल, इकडे किंवा इकडे, त्याला म्हणतात
एक्सटर्नल, दिस इज इंटरनल आत असेल तर, आणि बाहेर असेल तर काय एक्सटर्नल. इंटरनल मध्ये सेक्शन फॉर्म्युला तिथे प्लस येतो, एक्सटर्नल मध्ये सेक्शन फॉर्म्युला मध्ये इथे मायनस. माहिती इंटरनल असल्यामुळे आपण प्लस फॉर्म्युला वापरतो. सो बाय सेक्शन फॉर्म्युला त्यांनी सांगितलं आपल्याला कुठला फॉर्म्युला वापरा, सेक्शन फॉर्म्युला. सेक्शन फॉर्म्युला काय सांगतो, एम एक्स टू प्लस एन एक्स वन हा फॉर्म्युला आहे. सो अपॉन एम प्लस एन, y इज इक्वल टू व्हॉट, सेम x साठी x होते तर y साठी y, my2 प्लस ny1 अपॉन m प्लस n. ओके, नाउ व्हॉट इज m अँड n. m काय 3, n काय 1. ओके, नाउ x2 इज 8, y2 is 5, x1 is 4 and y1 is what, -3. फक्त ते व्हॅल्यू इथे पुट करायच्यात. सो m is 3, x2 is 8. हे ऑलरेडी त्यांनी दिलंय. These values they have kept, they have already put it, right? This was there. Just putting the values here. Now 8 into 3 are 24. 3 into 5 are 15. 24 plus 4, 28. 28 upon 4 is what? 7. 15 minus 3 is 12. 12 upon 4 is what? 3. Easy. म्हणजे x and y काय आले? 7. म्हणजेच p चे कोऑर्डिनेट्स काय आले? 7 and 3. Easy. So x is equal to 7, 3 is the point which divides segment AB internally. See, internally in the ratio 3 as 1. Let's look at the next question. Right. Solve the following sub questions. Any two. याच्यातले आपले कुठले दोन एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे. नाउ व्हॉट इज द क्वेश्चन. इन ट्रायंगल एबीसी, एबीसी या ट्रायंगल मध्ये सेगमेंट एक्स वाय साइड बी ए सी हे काय आहेत, एकमेकांना पॅरलल आहेत. सेगमेंट एक्स वाय साइड ए सी, याला सेगमेंट का म्हटलं असेल बरं, आणि याला साइड का म्हटलंय. वाय टू टर्मिनॉलॉजी. सी, सेगमेंट म्हणजे काय की ऑलरेडी एक तुमच्याकडे एक डायग्राम आहे, एक शेप आहे, ट्रायंगल किंवा सर्कल किंवा क्वाड्रिलॅटरल. ऑलरेडी तुमच्याकडे एक शेप आहे, त्या शेपच्या मध्ये तुम्ही एखादी लाईन काढत असाल, राईट, और सेगमेंट काढत असाल, त्याला सेगमेंट म्हणतात. बट दिस इज अ साइड ऑफ अ शेप. ओके, दॅट्स वाय segment xy is a parallel to what, side AC. Now if twice of ax is equal to 3bx, हा जो ax आहे हा यांचा ax upon bx is what, 3s2. हा जो रेशो आहे दिलाय 3s2 दिलाय. and xy is what, 9. xy ची व्हॅल्यू काय दिली, 9. then find the value of AC. आपल्याला AC ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. तुम्हाला इथे एक्झाम्पल समजणं खूप महत्वाचं आहे. राईट, व्हॉट एक्झॅक्टली दे हॅव गिवन अँड व्हॉट टू फाइंड आउट. नाव जे दिलंय आपण ते लिहून टाकू. इन ट्रायंगल एबीसी सेगमेंट एक्स वाय इज पॅरलल टू सेगमेंट साइड एसी. एक्स वाय आणि एसी पॅरलल आहेत. अजून काय गिवन आहे आपल्याला, 2ax इज इक्वल टू 3bx. ओके, सो दुसरं गिवन दिलंय आपल्याला इथे 2ax इज इक्वल टू 3bx. सो हा bx इकडे आला, ax अपॉन bx इज इक्वल टू व्हॉट, 3/2. आता बघा, what exactly you need to find out, you need to find out AC, right? Now let's see. इथे थोडंसं लॉजिक तुम्हाला वापरावं लागणार आहे. सो यू नो द कॉम्पोनंडो डिव्हिडंडो ह्या ज्या हे जे रूल्स आहेत तुम्ही मे बी शिकलेले असाल, ते मराठीत म्हणतात योग वियोग क्रिया, राईट. नाव हिअर इज अ कॉम्पोनंडो. वी आर गोइंग टू ओनली डू द कॉम्पोनंडो. कॉम्पोनंडो मीन्स व्हॉट, अंश आणि छेद. सो न्यूमरेटर डिनोमिनेटरची प्लस करायची आणि डिनोमिनेटर कीप इट ॲज इट इज ऑन बोथ साइड. सो ax प्लस bx अपॉन bx. सो ह्या साइडला आपण काय होईल, 3 प्लस 2 अपॉन 2. सो ax प्लस bx काय येतो, ax प्लस bx इज व्हॉट, ab. दिस इज व्हॉट, ab. दॅट्स वाय ab अपॉन व्हॉट, bx. आणि इकडे 3 प्लस 2 काय येईल, 5 अपॉन 2. थोडंसं खाडाखोड झाल्यामुळे इथे मी 5 अपॉन 2 साइडला लिहिलाय. ओके, सो इदर ऑफ दिस टू. नाउ व्हॉट डज दॅट रिअली मीन. a आणि b च्या मध्ये पॉइंट x आहे. Okay, now let's look at what we need to basically find out, right? Now in triangle BCA and triangle BYX, BCA and BYX, see BCA and BYX हे सिमिलर ट्रायंगल आहेत, राईट. ते शेप मध्ये म्हणजे ऍटलिस्ट ते दिसताना दोघांचे शेप सारखे दिसतात. सो वी शुड बी एबल टू, सो वी आर नॉट एट कन्क्लुडेड दे आर सिमिलर, पण आपण ते प्रूव्ह करायचा प्रयत्न करतो की ते सिमिलर आहेत. मग ते सिमिलर कशावरून दिसतील, लेट्स से ऑलरेडी आपण इथे ए बी अपॉन बी एक्स काढलाय, करेक्ट. ए बी अपॉन बी एक्स काढलाय. सो एक साइड जी आहे ही ऑलरेडी कॉन्ग्रुएंट आहे, सॉरी ऑलरेडी सिमिलर आहे, राईट, दॅट रेशो मध्ये. नाव लेट्स ट्राय टू फाइंड आउट. अँगल BCA इज इक्वल टू अँगल BYX and angle BAC is equal to angle BXY. BCA and BYX. See, BCA
and BYX. Since these are the corresponding angles, हे दोघेच्या दोघे अँगल काय असतील सारखे. तसंच हे पण काय ते करस्पॉन्डिंग अँगल्स हे पण सारखे आले. म्हणजे काय अँगल साइड अँगल, अँगल साइड अँगल. सो ह्या टेस्टनुसार ते दोघं ट्रायंगल काय आहेत हे सिमिलर आहेत. राईट. सो these two triangles are similar with the angle test, or we can also say that angle side angle test. Is it? So since they are similar, हे दोघं ट्रायंगल हे सिमिलर आहेत, त्यामुळे त्यांच्या से करस्पॉन्डिंग साइड्स आहेत, त्यांचा रेशो पण काय असेल सारखा असेल. मग आपण करस्पॉन्डिंग साइड्स घेतल्या AB अपॉन BX, AB अपॉन BX आणि दिस AC अपॉन XY. आता आपण इथे AB अपॉन BX ऑलरेडी 5/2 काढलाय. सो 5/2 AC आपल्याला काढायचा आहे आणि XY ची व्हॅल्यू आपल्याला 9 दिली आहे. इट्स प्रिटी इझी नाव. AC इज इक्वल टू व्हॉट 5/2. 9 इकडे डिवाइड करतो, इकडे जातो मल्टिप्लाय होईल. सो 5 into 9 upon 2. So what it is? 45 upon 2. That is what 22.5. So the value of AC is what 25 units. आता मी ते युनिट्स का दिलंय? सी जनरली आपण कुठलीही साईड ही मेजर करताना सेंटीमीटर, मीटर, लेंथ अशी मेजर करतो. परंतु ह्या एक्झाम्पल मध्ये लेंथ दिली का? नाही. जर ह्या एक्झाम्पल मध्ये लेंथ दिलेली नाहीये तर देताना आपण बाय डिफॉल्ट काय देतो? युनिट्स वापरतो. ओके, सो दॅट्स वाय इट इज युनिट्स. लेट्स लुक ॲट द नेक्स्ट एक्झाम्पल. Next is prove that opposite angles of a cyclic quadrilateral are supplementary. See, opposite angles हे तर आपण नंतर बघू, पण आधी सायकलिक क्वाड्रिलॅटर काय असतो? क्वाड्रिलॅटर म्हणजे काय? चौकोन. ओके, सो दिस इज एक आधी क्वाड्रिलॅटर काढायचा ABCD आधी काढायचं किंवा नंतर काढायचं. पण सायकलिक म्हणजे काय? सायकलिक म्हणजे असा क्वाड्रिलॅटरल की ज्याचे चारही पॉइंट्स सर्कलच्या आत आहेत. ओके, सी नाव दिस इज अ सर्कल. त्या सर्कल वर चारीचे चारी पॉइंट आहेत ABCD क्वाड्रिलॅटरचे, त्यामुळे याला काय म्हणतात? सायकलिक क्वाड्रिलॅटरल. रिमेंबर नाव आपल्याला काय दाखवायचे? याचे जे ऑपोजिट अँगल्स आहेत, ऑपोजिट म्हणजे काय? AC आणि काय D आणि B हे सप्लिमेंटरी आहे ते दाखवायचं. सप्लिमेंटरी म्हणजे काय? ह्या दोघांची ऍडिशन 180 डिग्री आली पाहिजे. सप्लिमेंटरी अँगल्स ऑलवेज हॅव देअर ऍडिशन एज व्हॉट 180 डिग्री या दोघांची, आणि यांची पण काय 180 डिग्री. सो हे आपल्याला प्रूव्ह करायचं. लेट्स नाउ सी व्हॉट एक्झॅक्टली इट इज. केव्हा आपण प्रूफ लिहिताना तीन गोष्टीमध्ये लिहितो आपण, गिव्हन, टू प्रूव्ह अँड ए प्रूफ. मग आपण आता गिव्हन काय दिलंय? क्वाड्रिलॅटरल ABCD इज अ सायकलिक क्वाड्रिलॅटर हे आपल्याला दिलेलं आहे. आपल्याला प्रूव्ह काय करायचंय? अँगल BAD अँड अँगल BCD आर सप्लिमेंटरी अँड अँगल ADC अँगल ABC आर सप्लिमेंटरी हे प्रूव्ह करायचं. म्हणजेच काय? त्यांची ऍडिशन जी 180 डिग्री आली पाहिजे हे प्रूव्ह करायचं. नाव लेट्स लुक ॲट द प्रूफ. सो विल गो विथ द आर्क नाव. नाव आर्क BCD इज इंटरसेप्टेड बाय इन्स्क्राइब्ड अँगल BAD. ही जी आर्क आहे, आर्क BCD. सी नाव वेअर इट इज BCD. हा जो BCD आहे, तुम्ही आता हा अँगल घ्या BAD. हा जर अँगल बघितला तर हा अँगलला ही आर्क आहे BCD. याचा अर्थ काय झाला की ही हा जो आर्क आहे दिस विल बी डबल ऑफ दिस अँगल. करेक्ट, दिस विल बी व्हॉट? डबल ऑफ दिस अँगल. सो आर्क BCD will be double of BAD. That's why angle BAD काय आला? 1/2 of arc BCD. आता जशी आपण ही आर्क घेतली तशी आपण आता उरलेली आर्क घेऊ BAD. आणि BAD ही आर्क कोणत्या अँगलने इन्स्क्राइब केलेली आहे? ह्या अँगलने BCD ने. मग याचा अर्थ ह्या ज्या अँगलची व्हॅल्यू असेल ही याच्या काय असेल? हाफ असेल. सिमिलरली जसं आपण याला हाफ दाखवलं तसं हा पण काय? हाफ आहे. नाव आपल्याला काय दोघांची प्लस करायची आहे. दोघांची प्लस किती आलं पाहिजे? 180 डिग्री. मग आपण फ्रॉम 1 and 2 आपण दोघांची प्लस केली. 1 + 2 दिस प्लस दिस. सो दिस प्लस दिस 1/2 दोघांमधनं कॉमन. मेजर ऑफ आर्क BCD प्लस मेजर ऑफ आर्क BAD. करेक्ट. नाव मेजर ऑफ आर्क BCD आणि मेजर ऑफ आर्क BAD बघा. जर आपण हा BCD आणि हा BAD हे दोघंच्या दोघं आर्क्स घेतले तर हा पूर्ण सर्कल तयार होतो. आणि पूर्ण सर्कलचा मेजर काय असतो? 360 डिग्री. करेक्ट.
So it is what? 360 degree, 1/2 into. So 360 upon 2, that is 180 degree. So that's done. BAD and BCD, they sum to what? 180 degree. That's why these two are supplementary angles. हे दोघेच्या दोघं काय आहेत? Supplementary angles आहेत. सिमिलरली आपण यांना पण प्रूव्ह करू शकतो. ADC आणि BAD. ADC साठी कुठला आर्क येईल? ABC. आणि ABC अँगल साठी कुठला आर्क येईल? ADC. इट्स प्रिटी इझी. करेक्ट. सी, ॲज वी नो, एक तर त्या प्रकारे करू शकतात किंवा दुसऱ्या प्रकारे करू शकतात. सो दुसरा प्रकार काय आहे की ॲज वी नो द सम ऑफ द क्वाड्रिलॅटरल इज व्हॉट? 360 डिग्री. हा जो क्वाड्रिलॅटर आहे या सगळ्यांची सम किती आहे? 360 डिग्री आहे. चारही बाजूंची, चारही कोणांची, चारही अँगलची ऍडिशन किती आहे? ते 360. सो अँगल ए प्लस अँगल बी प्लस अँगल सी प्लस अँगल डी काय येईल? 360 डिग्री. करेक्ट. सो अँगल एडीसी, एबीसी, डीएबी, डीसीबी वॉज 360 डिग्री. हे ऑलरेडी आपल्याकडे आहे याच्यावर 180 डिग्री काढल्या. सो दिस 180 डिग्री विल गो ऑन दिस साइड. सो 360 डिग्री मायनस 180 डिग्री. आन्सर काय आलं? 180 डिग्री. That's what we wanted to prove. ADC and ABC plus is what? 180 degree. So using this 3 and using this 4, what we can say? It is proved that opposite angles of a cyclic quadrilateral are supplementary. Easy. Now let's look at the next question. So in triangle, so there are two triangles given here. ABC आणि PQR हे दोन ट्रायंगल आहेत आणि ते सिमिलर आहेत. दोघं ट्रायंगल आहेत आणि सिमिलर आहेत. ट्रायंगल एबीसी मध्ये AB ची व्हॅल्यू दिली 5.4 सेंटीमीटर, BC ची दिली 4.2 सेंटीमीटर आणि AC ची दिली 6.0 सेंटीमीटर. AB आणि PQ चा रेशो दिलाय 3:2. द रेशो ऑफ AB आणि PQ इज 3:2. देन कन्स्ट्रक्ट द ट्रायंगल ABC आणि PQR. आता ABC कन्स्ट्रक्ट करण्यासाठी आपल्याला तिघेच्या तिघ साइड्स आहेत, इझिली कन्स्ट्रक्ट करू शकतो. पण आपल्याकडे PQR च्या साइड्स आहेत का? नाही. मग आपल्याला ABC च्या साइड्स वरनं PQR च्या साइड्स काढायच्या आहेत आणि मग दोघंच्या दोघं ट्रायंगल काय करायचे? आपल्याला कन्स्ट्रक्ट करायचे आहेत, म्हणजे बनवायचे आहेत. आता कसे बघा. मग आपण आधी PQR चे तिघेच्या तिघ साइडच्या व्हॅल्यू काढू. लेट्स लुक ॲट द सोल्युशन. गिवन ट्रायंगल ABC आणि ट्रायंगल PQR दे आर सिमिलर. जर आपल्याला माहिती आहे जर ते दोघं सिमिलर असतील तर त्यांचे जे करस्पॉन्डिंग साइड्स असतात त्यांचे रेशो काय असतात? सारखे असतात. सो वी नो दॅट करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ द सिमिलर ट्रायंगल्स आर इन अ प्रॉपोर्शन. सो AB upon PQ, BC upon QR and AC upon PR will basically equal to what? 3/2 का? कारण आपल्याला AB upon PQ ऑलरेडी 3/2 दिलेला आहे. मग इझी आहे. एक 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 फक्त घ्यायचं आहे. सी AB upon PQ is equal to 3/2. सो AB ची व्हॅल्यू 5.4 दिली आहे. सो रिप्लेस 5.4 upon PQ is equal to 3/2. सो PQ is equal to what? 5.4 into 2 upon 3. हे जर सॉल्व्ह केलं 5.4 upon 3 is 1.8. 1.8 into 3 3.6. PQ मिळाला. आता आपण PQ काढण्यासाठी हे आणि हे इक्वल टू घेतलं. QR काढण्यासाठी BC अपॉन QR इज इक्वल टू 3/2 घ्यायचा. सेम BC ची व्हॅल्यू 4.2 दिली आहे आणि सॉल्व्ह केलं 4.2 into 2 upon 3. 1.4 into 2 upon 3 दॅट इज QR इज 2.8. PQ मिळाला, QR मिळाला, PR पण सिमिलरली मिळून जाईल. AC अपॉन PR इज इक्वल टू 3/2. सो AC ची व्हॅल्यू 6.0 आहे. सो PR अपॉन आहे 3/2. सो 2 into 6 व्हॉट? दॅट इज व्हॉट? 4 सेंटीमीटर. डन. सो आपल्याला आता PQ मिळाला, QR मिळाला, PR मिळाला आणि AB पण आहे, BC पण आहे, AC पण आहे. मग आपण फक्त ड्रॉ करूया. सी, नाउ लेट्स ट्राय टू ड्रॉ द ट्रायंगल विथ द AB एज दिस, BC एंड दिस व्हॅल्यूज. आता ड्रॉ कसा करायचा? सी, सगळ्यात आधी जनरली कुठली घेतली तरी साईड चालेल, पण मी आय वुड सजेस्ट लार्ज साईड जी ती खाली ठेवा. इथे लार्ज आहे AC 6.0 आणि इकडे AC चा करस्पॉन्डिंग काय आहे? PR. सो PR इकडे 4 सेंटीमीटर 6.0 काढला. आता त्याला नाव दिलं ACPR. आता आपल्याला AB काढायचा आहे. AB काढण्यासाठी काय घ्यायचं? कंपास घ्यायचा. कंपास मध्ये पेन्सिल घ्यायची, त्याच्यात माप घ्यायचं AB चं 5.4 सेंटीमीटर. कंपासचं एक टोक इथे ठेवायचं आणि इकडे चॅप मारायचा असा. ओके. नंतर BC काढण्यासाठी तेच कंपासचं माप 4.2 ला चेंज करायचं. C वरती कंपासचं टोक ठेवायचं आणि असा चाप मारायचा. ह्या दोघांचा जो इंटरसेक्शन पॉइंट्स आहेत ते फक्त काय करायचे? जॉईन करायचे. हा बरोबर 5.4 येईल आणि हा 4.2 येईल. सो दॅट्स व्हॉट इट इज. डन. राईट. हा झाला ABC. सिमिलरली तुम्ही PQR पण काढू शकता. आधी PR स्केलने काढायचा, कंपास मध्ये माप घ्यायचं 3.6 सेंटीमीटर. राईट. अँड देन मार्क करायचा हा एक टोक इथे ठेवून. सिमिलरली QR मध्ये 2.8 घ्यायचा आणि नंतर एक टोक कंपास इथे ठेवून अशा प्रकारे मार्क करायचं. पॉइंट ऑफ इंटरसेक्शन जस्ट काय करायचे?
जॉईन करायचे and that's all it is. Right? Done. What is the next question? They, this is on a trigonometry now. They want us to show that tan a upon 1 plus tan square a चा square plus cot a upon 1 plus cot square a चा square is equal to sin a into cos a. Right? आता खूपशा ट्रिग्नोमेट्रिक असे जे शो दॅट असतात आयडेंटिटीज, नॉट आयडेंटिटीज, आय वुड से द एक्झाम्पल्स, याला एलएचएस घ्यायची, सॉल्व्ह करायचं, इज इक्वल टू आरएचएस दाखवायची, किंवा आरएचएस घ्यायची, सॉल्व्ह करायचं, एलएचएस दाखवायची. इथे आता मोस्ट कॉम्प्लिकेटेड काय दिसतं आपल्याला? एलएचएस, लेफ्ट हँड साइड, डावी बाजू आपल्याला कॉम्प्लिकेटेड दिसते, मग ती घ्यायची. टॅन ए अपॉन 1 प्लस टॅन स्क्वेअर एचा स्क्वेअर प्लस कॉट ए अपॉन 1 प्लस कॉट स्क्वेअर एचा स्क्वेअर. सी, इफ यू नो द फॉर्म्युला, यू आर डन. पूर्ण एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व्ह करता येते. 1 प्लस टॅन स्क्वेअर ए हा एक आयडेंटिटी फॉर्म्युला आहे, त्याचं व्हॅल्यू काय आहे? सेक्स स्क्वेअर ए. 1 प्लस कॉट स्क्वेअर ए हा पण एक आयडेंटिटी फॉर्म्युला आहे, त्याचं व्हॅल्यू काय आहे? कोसेक स्क्वेअर ए. मग मी दुसरं काय नाही, हा टॅन कॉट असाच्या असा ठेवला, प्लस साइन अशी अशी, याच्या जागेवर मी सेक्स स्क्वेअर ए चा स्क्वेअर घेतलाय, सेक्स स्क्वेअर ए टाकला, आणि याच्या जागेवर कोसेक स्क्वेअर ए टाकला, आणि स्क्वेअर अशी अशी ठेवले. नाउ टॅन ए इज व्हॉट? साइन ए अपॉन कॉस ए. कॉट ए इज व्हॉट? कॉस ए अपॉन साइन ए. सेक ए म्हणजे काय? 1 अपॉन कॉस ए. दॅट्स वाय 1 अपॉन कॉस रेस टू 4a. 4 का? हा स्क्वेअर आणि हा स्क्वेअर रेस टू 4 झाला. सिमिलरली कोसेक ए म्हणजे काय? 1 अपॉन साइन ए. पण इथे स्क्वेअरचा स्क्वेअर म्हणजे रेस टू 4. दॅट्स वाय 1 अपॉन साइन रेस टू 4a. ओके, रिमेंबर. नाव आता इफ इट इज ए अपॉन बी, सी अपॉन डी असेल, तर ए अपॉन बी असाच्या असो असतो, आणि खालचा जो फ्रॅक्शन आहे हा इथे मल्टिप्लाय करून रेसिप्रोकल होतो. So sin upon cos, sin a upon cos a into what? This will be cos raised to 4a. हे 4 आहेत cos, आणि इथे इथला एक हा कॅन्सल झाला, इथे उरले किती? 3 cos उरले. प्लस सिमिलरली cos a upon sin a हा वरती जाताना रेसिप्रोकल होईल, sin raised to 4a. 4 मधनं हा एक गेला, उरले 3 sin. सो व्हॉट इज रिमेनिंग? sin a into cos क्यूब a प्लस cos a into sin क्यूब a. आता जर बघितलं, ह्या दोघांमध्ये साइन कॉमन आहे, आणि ह्या दोघांमध्ये कॉस पण कॉमन आहे. सो साइन ए इंटू कॉस आपण काय काढला? कॉमन. उरला काय इथे? एक कॉस गेल्यावरती साइन गेल्यावर कॉस स्क्वेअर उरला. इथे एक कॉस आणि एक साइन गेल्यावर साइन स्क्वेअर उरला. आणि आपल्याला माहिती आहे साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर किंवा कॉस स्क्वेअर प्लस साइन स्क्वेअर आयडेंटिटी व्हॅल्यू आहे, त्याची व्हॅल्यू किती येते? 1. सो याची व्हॅल्यू आपण काय रिप्लेस केली? 1. सो आन्सर काय आलं? साइन ए इंटू कॉस ए. इझी. सो डन. दॅट इज RHS. हेन्स प्रूव्ड. ओके. नाउ लेट्स लुक ॲट द नेक्स्ट क्वेश्चन. So now question number 4. Solve the following sub questions. Any two. Total past questions आहेत. 5 questions are there. We are on the 4th question now. They are saying quadrilateral ABCD. ABCD एक quadrilateral and that is a parallelogram. हा काय? Parallelogram आहे. म्हणजे समोरच्या बाजू काय? समांतर एकमेकांना. Point P is midpoint of the side CD. हा जो PD हा जो पॉइंट आहे, हा CD चा काय? मिड पॉइंट आहे. म्हणजे PD आणि PC किंवा CP हे दोघं काय आहेत? सारखे आहेत. रिमेंबर, सेगमेंट BP इंटरसेक्ट्स डायगोनली AC ऍट पॉइंट X. सो सेगमेंट BP ही जी BP आहे, राईट, इट इज डायगोनली इंटरसेक्टिंग, it is intersecting this diagonal at point X. Okay, then what we need to prove? We need to prove that 3 times of AX, 3 times of AX is what? 2 times of AC. As a purna AC is 2 times. Now let's see what exactly to prove and how to prove. So when we want to prove, we basically do into three steps. Given quadrilateral ABCD is a parallelogram, AB is parallel to CD, and AD is parallel to BC, and DP is given as a CP. का? कारण P हा midpoint आहे. Now what we need to prove? We need to prove thrice of AX is equal to what? Twice of AC. Now let's go to the proof. In triangle ABX and CPX, see ABX आणि काय? CPX. Do you see these two triangles are similar? Yes, these two triangles look to be similar. पण ते सिमिलर काय आहे ते दाखवायचं आहे आधी आपल्याला, आणि मग आपण ते वापरू सिमिलर त्याचं. मग ते सिमिलर काय आहेत? कारण अँगल BAX आणि अँगल PCX सेम आहेत, अल्टरनेट अँगल BAX आणि PCX. म्हणजे हा अँगल आणि हा अँगल हे अल्टरनेट अँगल्स असल्यामुळे सारखे आहेत.
अगेन BAX आणि PXC हे जे दोघं अँगल आहेत ते ऑपोजिट अँगल्स आहेत. सो alternate angles and opposite angles. Since two angles are same, these two triangles are what? Basically similar. Why? Angle similarity theorem, what similarity test rather I would say, right? So now we got these two triangles. हा आणि हा ट्रायंगल काय सिमिलर आहे. याचा अर्थ याच्या ज्या करस्पॉन्डिंग साइड्स आहेत त्यांचा रेशो काय असेल? सेम असेल. सो इट्स व्हेरी इझी. सो AX upon CX, AX upon CX and AB upon CP. So AX, CX म्हणजे काय? सी आपल्याला CX नकोच आहे. आपल्याला काय पाहिजे? फक्त AX आणि AC पाहिजे. मग आपल्याला CX नको आहे तर CX आपण कसा लिहू शकतो? CX इज इक्वल टू व्हॉट? ह्या पूर्ण AC मधनं हा AX मायनस करायचा. करेक्ट. सो CX वुड बी व्हॉट? AC मायनस AX. आता AB आणि CP. आता बघा AB काय आहे? AB हेज कंप्लीट दिस AB. AB आणि CD काय आहेत? सारखे आहेत. म्हणजेच आणि P हा मिड पॉइंट आहे. म्हणजे CD हा जो आहे हा याच्या डबल असेल. CD will be double of PC. That's why AB will also be what? Double of PC. Correct. See, so AB is of twice of CP. इथे फक्त एक्झाम्पल मी दिलेलं आहे. एक्सप्लेनेशन दिलंय what it is. So upon CP. CP काय झालं? कॅन्सल झालं. Right. Then what exactly it is now? AX upon AC minus AX is equal to 2. हे फक्त एक इक्वेशन आहे now. This will go on this side. So 2AC minus 2AX. हे 2AX इकडच्या बाजूला आले. 1AX and 2X, 3AX is equal to twice AC. Hence proved. You need to give. हे तुम्हाला explanation द्यावं लागेल. Right? Explanation is important when you are writing the answer. Now let's look at the next example. Now what they are saying in the figure, segment AB and segment AD are the tangent drawn to the circle with the center C from the exterior point A. ते म्हणताय की हा एक्सटेरियर पॉइंट जो आहे A त्याच्यापासून हे दोन टँजंट काढलेले आहेत एका सर्कलला at B and D. From the center of the point that is C, we have drawn the two radius. Radius question is radius, two radius BC and CD, and X is any point there on the circle like this. Then prove that angle A is equal to what? 1/2 of measure of arc BYD, measure of arc BYD minus measure of arc BXD. हा फॉर्म्युला आपण ऑलरेडी एक वेळेस यूज केलेला आहे. राईट. नाव जर हा फॉर्म्युला आता याचा प्रूफ काय पण राईट. लेट्स नाव लुक ॲट दॅट. हिअर सेगमेंट AB इज परपेंडिक्युलर टू सेगमेंट BC. ही जी AD आहे AB is perpendicular to BC and AD is what? Perpendicular to CD. Okay. This is the theorem we have, the tangent theorem, right? Tangent radius, right? That is the tangent theorem. So हा ABC जो आहे 90 डिग्री झाला आणि ADC आहे हा पण 90 डिग्री झाला. So quadrilateral ABCD मध्ये now this basically forms a quadrilateral, right? 1 2 3 4 ABCD. ह्या चारींची बेरीज किती येणार आहे? ऍडिशन 360 डिग्री. सो अँगल A प्लस अँगल B प्लस अँगल C प्लस अँगल D 360 डिग्री. नाव हा ऑलरेडी 90 डिग्री आहे, हा ऑलरेडी 90 डिग्री आहे. सो अँगल A प्लस 90 degree plus angle C plus 90 degree. 90 plus 90, 180 degree. 180 degree will go on this side. So 360 minus 180 degree, that will become 180 degree. So angle A plus angle C gives us 180 degree. That's the second number, right? This is the first and the second. Now, what is angle C? हा mid मध्ये इथे, right? Now this is going from the center. Now that is the fourth point now. जर हा जो हा सेंटर मधनं जात असेल, this will be equal to what? Arc, measure of arc. So it is measure of what? Arc BXD. So it will be what? Angle A plus measure of arc BXD is equal to what? 180 degree. That is the central angle formula, central angle theorem, right? Now measure of arc BXD and measure of arc BYD will make a full circle. हा जो BXD आहे आणि हा BYD हे दोनच आर्क आपल्याला इथे पाहिजेत, राईट? म्हणून आपण त्याच्यावरती आता काम करतो.
हे दोघं मिळून एक पूर्ण सर्कल तयार होतं. म्हणजे या दोघांच्या आर्क्सची ऍडिशन केली तर किती येईल? 180 डिग्री, सॉरी 360 डिग्री, राईट. So measure of arc BXT plus measure of arc BYD is equal to 360 degree. Now, measure of arc BXD म्हणजे काय? Measure of arc BXD, right? And measure of arc BYD, what it will be? That will be twice of angle A, right? Because this is what basically it will give, right? BXD 180 degree. So twice of angle A plus twice of measure of arc BXD is equal to what? 360 degree. I'm just multiplying here by 2. Okay. Twice of angle A plus twice of measure of arc BXD is equal to 360 degree. So twice of measure of angle A is equal to what? 360 degree minus twice of measure of arc BXD. Correct. Now, what is 360 degree? आपल्याला माहिती आहे, this is what we have found. आता हे उलट यूज करायचं आहे, रिव्हर्स. 360 degree will be replaced by this part. Measure of arc 360 degree with what? Replace with this measure of arc BXD plus measure of arc BYD minus twice of measure of arc BXD. फक्त 360 degree जागी आपण ही व्हॅल्यू टाकल्या. Now here is a BXD, here is a BXD. हे -2 आहेत आणि +1 आहेत, म्हणजे काय -1 झाला. That's why measure of arc BYD minus measure of arc BXD. That is twice of angle A. So angle A, this 2 will go on this side, that is will become 1/2 of this complete whole thing. That's the proof, hence proved. Now see, आपण angle A का घेतला? Because in example, this is what we wanted to show, right? So तुम्हाला ते खाली आणता आलं पाहिजे की नाही, आपल्याला जे आन्सर पाहिजे त्यानुसार आपल्या गणिताला तुम्हाला शेप देता आला पाहिजे. Okay, remember. Now let's look at the next example. They are saying find the coordinates of the centroid of a triangle if the points are like this, are the midpoints of the sides of that triangle, right? Now याच्यावरून तुम्हाला डायग्राम आधी व्हिज्युअलाइज करता यायला पाहिजे. त्यामध्ये एक ट्रायंगल आहे. सो ए बी सी आपण ट्रायंगल घेऊ. ट्रायंगलचे त्यांनी पॉइंट्स दिलेत का आपल्याला? नाही दिलेत, राईट. मग ट्रायंगलचे पॉइंट्स आपण x1 y1 x2 y2 x3 y3 घेऊ. नंतर त्यांनी काय म्हटलंय की डी ई आणि एफ हे काय ते मिड पॉइंट्स आहेत त्या साईडचे. मिड पॉइंट्स म्हणजे काय? याचा मिड पॉइंट एक डी असेल, याचा मिड पॉइंट ई असेल, याचा मिड पॉइंट एफ असेल. सो मिड पॉइंट इज व्हॉट? -76 डी एफ मी काढून घेतले, राईट. नाव दे वॉन्ट अस टू फाइंड आउट द कोऑर्डिनेट्स ऑफ द सेंट्रॉइड ऑफ अ ट्रायंगल. सेंट्रॉइड मग मी एक जी घेतला. जी चे कोऑर्डिनेट्स आपण काय घेतले? एक्स वाय. So this is how you need to articulate your problem. Unless you put it in the correct way, right? You won't be able to understand and solve it. तुम्हाला करेक्ट वे मध्ये पुट करणं खूप महत्वाचं आहे. आता बघा, जर तुम्हाला एक समजलं तर बाकी सगळे समजेल. आता डी हा ए आणि बी चा मिड पॉइंट आहे. मग मिड पॉइंट फॉर्म्युला काय सांगतो? हा मधला जो -7 जो आहे, ह्या दोघांच्या एक्स कोऑर्डिनेटच्या ऍव्हरेज असेल. दॅट इज व्हॉट? x1 प्लस x2 अपॉन 2 इज इक्वल टू व्हॉट? -7. सो x1 प्लस x2 काय आला? -7 into 2 दॅट इज -14. सिमिलरली ई मिड पॉइंट आहे BC चा. मग इथे काय येईल? x2 प्लस x3 इज इक्वल टू 16, याचा डबल. Similarly, F is a midpoint of these two. So by midpoint formula, x1 plus x3 will equal to what? 2 into 2, 4. Right? हे मिळाले आपल्याला x1 plus x2, x2 plus x3 आणि x1 plus x3. Similarly, आपण y साठी पण काढू शकतो. y1 plus y2 is equal to 12. y2 plus y3 is equal to 10. y1 plus y3 is equal to what? -4. Similar way. See. मग आपल्याला इथे 6 इक्वेशन्स मिळाले. किती इक्वेशन्स मिळाले? 6. नाउ लेट्स ट्राय टू इक्वेट ऑल एक्स, ऍड ऑल एक्स अँड देन ऑल वाय इक्वेशन्स. आता आपण तिघांची ऍडिशन करू. 1 + 2 + 3. जेव्हा आपण इक्वेशनची ऍडिशन करतो, सगळ्या लेफ्ट हँड साइडची ऍडिशन होते, सगळ्या राईट हँड साइडची पण काय होते? ऍडिशन, राईट. नाउ लेफ्ट हँड साइडची जर ऍडिशन घेतली, x1 + x2 + x2 + x3 + x1 + x3 आणि राईट हँड साइडला काय येईल? -14 + 16 + 4. See, this way, right? मग x1 and x1, 2x1, 2x2, 2x3. मग तिघांमधनं 2 कॉमन काढला. x1 + x2 + x3 is equal to what? 6. हा 2 इकडून तिकडे गेला. So 6/2 is what? 3. So x1 + x2 + x3 काय आला आपल्याला? 3. Similarly, ह्या तिघ
जे y ची इक्वेशन्स आहेत त्यांची ऍडिशन केली, y1 प्लस y2, y2 प्लस y3, y1 प्लस y3 या तिघांची ऍडिशन करून 12 प्लस 10 मायनस 4. सो यांच्यातनं परत 2 कॉमन निघाला, 2y1 2y2 2y3 आणि यांची ऍडिशन 12 प्लस 10 22 मायनस 4 18. सो 2 इकडच्या बाजूला गेला, दॅट इज हिअर इट इज मल्टिप्लाय, ऑन दिस साइड विल डिवाइड, सो 18 by 2 that is 9. So now we have got the two equations, x1 plus x2 plus x3 काय मिळाला 3 आणि y1 plus y2 plus y3 काय मिळाला 9. आता आपल्याला सेंट्रोइडचा फॉर्म्युला माहिती आहे. सेंट्रोइडचा फॉर्म्युला काय आहे? x1 plus x2 plus x3 अपॉन 3 आणि y1 plus y2 plus y3 अपॉन 3. मग आपल्याला याची ऑलरेडी व्हॅल्यू मिळाली काय आहे? 3. सो 3 अपॉन 3 1. याची व्हॅल्यू मिळाली काय? 9. 9 अपॉन 3 काय आला? 3 3 9. सो सेंट्रोइडचे कोऑर्डिनेट्स काय आले? 1 3. तुम्हाला प्रॉब्लेम आर्टिक्युलेट करता आला पाहिजे, राईट? दॅट इज व्हॉट व्हेरी इम्पॉर्टंट थिंग इज. Now the last question of this question paper. Solve the following sub questions any one. ह्या दोघांपैकी आपल्याला एक सॉल्व करायचे, त्यांनी दोन दिलेत. Now let's see what exactly it means. If A and B are the natural numbers म्हणजे कुठले? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and infinite. निगेटिव्ह नंबर्स याच्यात येत नाहीत आणि झिरो पण येत नाही. रिमेंबर, दॅट इज अ नॅचरल नंबर. आणि कशा प्रकारे ते A हा B पेक्षा मोठा आहे. A इज अ ग्रेटर दॅन B. अँड इफ देर आर थ्री नंबर्स, ह्या दोघांनी मिळून त्यांनी तीन नंबर दुसरे फॉर्म केलेत. ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर अँड ट्वाइस ए बी आर द साइड्स ऑफ अ ट्रायंगल. हे तिघच्या तिघ काय आहेत? ट्रायंगलच्या साइड्स आहेत. देन प्रूव्ह दॅट द ट्रायंगल इज अ राईट अँगल ट्रायंगल. हा एक क्वेश्चन आहे. त्याच्या पुढचा क्वेश्चन काय म्हणताय? जर तेव्हा प्रूव्ह केलं गेलं त्यानंतर कुठल्या तरी दोन असे व्हॅल्यू घ्या ए आणि बीच्या आणि आम्हाला त्यांनी ते म्हटलं की दोन ट्रिपलेट्स काढून दाखवा जे पायथागोरस थेरम सॅटिस्फाय करतील. आता बघा, जे दिलंय आपण ते लिहून घेण्याचा प्रयत्न करू आधी. ए बी नॅचरल नंबर आहेत आणि ए काय बी पेक्षा मोठा आहे. जर ए बी पेक्षा मोठा आहे तर ए चा स्क्वेअर हा बी स्क्वेअर पेक्षा मोठा असेल. करेक्ट. म्हणजेच ए चा स्क्वेअर हा ए बी पेक्षा पण मोठा असेल. याचा अर्थ काय? ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर हा ट्वाइस ए बी पेक्षा मोठा असेल. म्हणजे सगळ्यात मोठी व्हॅल्यू कोणती इथे? ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर ही सगळ्यात मोठी व्हॅल्यू असेल. करेक्ट. मग जर आपल्याला राईट अँगल ट्रायंगल दाखवायचं असेल तर आपण काय करतो? पायथागोरस थेरम त्याच्यावरती प्रूव्ह करायचा प्रयत्न करतो. पायथागोरसचा थेरम कसा असतो? हायपोटेनियस स्क्वेअर, द बिग साइड स्क्वेअर इज इक्वल टू ऍडिशन ऑफ स्क्वेअर्स ऑफ अदर टू साइड्स. करेक्ट. मग इथे बिग साइड काय आहे? ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. आपण ती घेऊ. राईट. सो द बिगेस्ट साइड ऑफ द ट्रायंगल इज ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर द अदर टू साइड्स आर ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर अँड ट्वाइस ए बी. मग आपण आधी जी बिग साइड आहे त्याचा स्क्वेअर घेऊ. ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअरचा स्क्वेअर. आपल्याला स्क्वेअरचा फॉर्म्युला ऑलरेडी माहिती, राईट? जर एक्स प्लस वाय ब्रॅकेट स्क्वेअर असेल तर फॉर्म्युला काय तो? एक्स स्क्वेअर प्लस ट्वाइस एक्स वाय प्लस वाय स्क्वेअर. मग इथे ए स्क्वेअरचा स्क्वेअर प्लस ट्वाइस ऑफ ए स्क्वेअर बी स्क्वेअर प्लस बी स्क्वेअरचा स्क्वेअर, दॅट इज अ स्क्वेअर फॉर्म्युला. राईट. नाव ए स्क्वेअरचा स्क्वेअर ए रेज टू 4 ट्वाइस ए स्क्वेअर प्लस ए इंटू बी स्क्वेअर प्लस बी रेज टू 4 हा झाला मोठ्या साईडचा स्क्वेअर. आता आपण बाकीचे हे दुसऱ्या ज्या दोन साइड्स आहेत त्यांचे स्क्वेअर काढून ऍडिशन करू. सो ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा स्क्वेअर प्लस ट्वाइस ए बी ब्रॅकेट स्क्वेअर. सो याचा जो एक्सपान्शन आहे काय येईल? ए स्क्वेअरचा स्क्वेअर मायनस 2 ए स्क्वेअर बी स्क्वेअर प्लस बी स्क्वेअरचा स्क्वेअर. सी. करेक्ट. आणि हा 2 चा होईल 4 ए स्क्वेअर बी स्क्वेअर बिकॉज वी आर डुइंग अ स्क्वेअर. ए स्क्वेअरचा स्क्वेअर ए रेज टू 4 मायनस 2 ए स्क्वेअर बी स्क्वेअर प्लस बी रेज टू 4 आणि हा 4 ए स्क्वेअर बी स्क्वेअर. हे 4 आणि हे 2 ए स्क्वेअर बी स्क्वेअर. 4 minus 2 is what? Plus 2. So a raised to 4 plus twice a square plus a square b square plus b raised to 4. So from 1 and 2 दोघेच्या दोघं व्हॅल्यू सारखे आल्या. याचा अर्थ काय? मोठ्या साईडचा स्क्वेअर हा उर्वरित दोघं साईडच्या स्क्वेअरच्या ऍडिशन एवढा आहे. म्हणून हा कोणता ट्रायंगल आहे? राईट अँगल ट्रायंगल. करेक्ट. सी, दॅट्स व्हॉट इट इज. आय एम जस्ट ट्राइंग टू पुट इट डाउन in the maybe a more correct way. So by converse of Pythagoras theorem and 3 याच्यानुसार कन्व्हर्स ऑफ पायथागोरस थेरम टेल्स गिव्हन ट्रायंगल इज राईट अँगल ट्रायंगल. आता असं नाही की मी इथे ज्या व्हॅल्यूज दिल्या आहेत त्याच व्हॅल्यू घ्यायच्या. तुम्ही कुठल्याही दोन व्हॅल्यू घ्या ए आणि बी ची, परंतु नॅचरल नंबर असले पाहिजे. आणि ए मोठा घ्या आणि बी छोटा घ्या. मी इथे ए ची व्हॅल्यू 4 घेतलीये आणि 3 घेतलीये कारण मला ते त्या गोष्टी लवकरात लवकर सॉल्व्ह करता येईल असं वाटलं. ए ची व्हॅल्यू 2 घेतली आणि बी ची 1 घेतली. बघा, ए मोठा घेतलाय, बी छोटा घेतलाय. तुम्ही ए ची व्हॅल्यू 1 लाख पण घेऊ शकता आणि बी ची व्हॅल्यू 10 पण घेऊ शकता. ओनली condition what? Both should be natural numbers and b should be less than a. Remember. मग a square plus b square काढला, that is 25.
ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर काढला दॅट इज 7 आणि याचा ट्वाईस ए बी काढल्यावर 24 येईल. सिमिलरली दुसरी जी पेअर आहे इथे पण ए स्क्वेअर बी स्क्वेअर काढला 4 प्लस 1 चा स्क्वेअर 1 साठी 4 प्लस 1 5 4 मायनस 1 3 and 2 into 2 into 1 that is 4. मग याचा अर्थ ट्रिपलेट्स काय आले पायथागोरियन ट्रिपलेट इथे 25 7 24 आणि इथे काय आलं 5 3 4 और 5 4 3 इझी. ए आणि बी च्या व्हॅल्यू तुम्हाला पाहिजे त्या घेऊ शकतात. रिमेंबर दॅट्स अ जनरल व्हॅल्यू. नाउ व्हॉट एक्झॅक्टली दे वॉन्ट अस टू डू इन द नेक्स्ट एक्झाम्पल. कन्स्ट्रक्ट टू कॉन्सेंट्रिक सर्कल्स. दोन कॉन्सेंट्रिक सर्कल्स आपल्याला कन्स्ट्रक्ट करायचे आहेत विथ सेंटर ओ. कॉन्सेंट्रिक म्हणजे काय, दोघांचं सेंटर एकच असेल. रिमेंबर विथ रॅडी, बघा रेडियसचं हे अनेक वचन आहे. रॅडी 3 सेंटीमीटर आणि 5 सेंटीमीटर. मग आपण आधी सगळ्यात आधी हे बघू, राईट. सो we'll maybe come out to the solution afterwards. Let's read it everything. Construct the tangent to a smaller circle from any point A on the larger circle. छोट्या सर्कल वरनं एक आपल्याला टँजंट काढायचा आहे, राईट, फ्रॉम एनी पॉइंट ऑन द लार्जर सर्कल. लार्जर सर्कल वरती हा पॉइंट असला पाहिजे. ए पॉइंट कशावरती, लार्जर वरती. आणि जो टँजंट काढू, टँजंट कोणाला असेल, स्मॉलर सर्कलला असेल. रिमेंबर मेजर अँड राईट द लेंथ ऑफ द टँजंट सेगमेंट. मग जो टँजंट आहे त्या टँजंटची लेंथ काढायची. कॅल्क्युलेट द लेंथ ऑफ द टँजंट सेगमेंट युजिंग पायथागोरस थेरम. राईट, आता बघू आपण कसं करायचं. एक एक लाईनने जायचं, डोंट वरी ॲट ऑल. कन्स्ट्रक्ट टू कॉन्सेंट्रिक सर्कल्स विथ सेंटर ओ अँड विथ रेडियस 3 and 5 सेंटीमीटर. दोन सर्कल काढायचे. मग कंपास घ्यायचा हातात, राईट. व्हेरी फर्स्ट थिंग 3 सेंटीमीटरचं एक माप घ्यायचं आणि एक छोटं सर्कल काढायचं. सी दिस इनर सर्कल इज बेसिकली व्हॉट ऑफ 3 सेंटीमीटर. नंतर दुसरं सर्कल 5 सेंटीमीटरचं विथ द सेम सेंटर, त्याच सेंटरवरती घेऊन 5 सेंटीमीटरचं एक सर्कल काढायचं. ओके, झाले का. आणि त्या सेंटरला नाव द्यायचं ओ. नाव हे सर्कल आणि हे सर्कल हे दोघं कॉन्सेंट्रिक आहेत का, कारण दोघांचा सेंटर एकच आहे. नाव ड्रॉ द आउटर सर्कल रेडियस ऑफ 5 सेंटीमीटर विथ द सेंटर ओ अँड टेक अ पॉइंट ए ऑन द आउटर सर्कल. आपण ओ पासून ओ ए ही लाईन काढली का, कारण आपल्याला टँजंट काढायचा आहे. हा पॉइंट कशाला असला पाहिजे, ए हा आउटर सर्कलवर इथे दिलाय बघा. फ्रॉम एनी पॉइंट ए ऑन द सर्कल लार्जर सर्कल, लार्जर सर्कलवरती ए. आता याच्यामधून आपल्याला टँजंट काढायचा आहे. हा टँजंट कसा काढला ते बघूया. मग हा जो आपण एओ काढला याचा एक मिड पॉइंट घ्यायचा. याचा मिड पॉइंट घेतला इथे, करेक्ट. मिड पॉइंट कसा घेतात, यू ऑलरेडी नो, राईट. कंपास मध्ये माप घ्यायचं, याच्यापेक्षा थोडं जास्त घ्यायचं. इकडे एक चाप मारायचा, इकडे एक चाप मारायचा, सेम अंतर ठेवायचं. इथून परत इकडे एक चाप मारायचा, इकडे एक मार्क खून करायची, मार्क करायचा. अँड देन जस्ट हे दोघंच्या दोघं पॉइंट ऑफ इंटरसेक्शन जॉईंट करायचे. दॅट विल बी अ मिड पॉइंट ऑफ दिस सेगमेंट. आणि हे मिड पॉइंट झाल्यानंतर व्हॉट एक्झॅक्टली यू नीड टू डू, यू नीड टू बेसिकली ड्रॉ अ सर्कल. हा मिड पॉइंट असल्यामुळे काय होईल की ही जी आहे ही रेडियस होऊन हे सर्कल तयार होईल. आणि ह्या सर्कलमुळे आपल्याला एक पॉइंट हा लहान सर्कलवर मिळेल, स्मॉलर. अजून एक पॉइंट स्मॉलर सर्कल मिळेल. आपल्याला काय पाहिजे, स्मॉलर सर्कलवर एक पॉइंट पाहिजे आणि बिगर सर्कलवर एक पॉइंट पाहिजे, त्याच्यातनं लाईन जायला पाहिजे. दॅट इज अ टँजंट, करेक्ट. म्हणून आपण हे तिसरं सर्कल काढलं इथे. आणि तिसरं सर्कल काढल्यावर फक्त काय करायचं, ए आणि बी हे पॉइंट काय करायचे, जॉईन करायचे. जसं ए बी जॉईन केले किंवा ए सी पण जॉईन केले तरी चालतील. हे दोघंच्या दोघं काय टँजंट आहेत. दॅट्स व्हॉट इट मीन्स. सी सो कन्स्ट्रक्ट अ टँजंट. आपण आता इथपर्यंत आलो. आता त्याच्या पुढचं काय, मेजर अँड राईट द लेंथ ऑफ द टँजंट सेगमेंट. ही जी टँजंट सेगमेंट आहे, टँजंट सेगमेंट काय, ए बी किंवा ए सी सेगमेंट. रिमेंबर इट्स नॉट द टँजंट. टँजंट म्हणजे कम्प्लीट रे. रे इज नॉट नॉन एंडिंग. ही सेगमेंट आहे, एंड होते. नाउ फाइंड द लेंथ ऑफ द टँजंट, राईट. नाउ जॉईन BO as well. Now this BO we will join. This is the radius of the smaller circle, that is 3 centimeter. आता जर आपल्याला तुम्ही बघितलं टँजंट आणि रेडियस याचा जो थेरम आहे, दिस इज बेसिकली 90 डिग्री, करेक्ट. हा 90 डिग्री असेल तर व्हॉट डज दॅट मीन, करेक्ट. दिस अँड दिस. सो पायथागोरस थेरम इथे आपल्याला होल्ड होईल. पायथागोरस थेरम आपल्याला यूज करता येईल. सो लेट्स यूज द पायथागोरस थेरम नाव. AO स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट, BO स्क्वेअर प्लस AB स्क्वेअर. नाव AO आपल्याला म्हणजेच काय, याची लार्जर सर्कलची रेडियस आहे, दॅट इज 5. BO काय, स्मॉलर सर्कलची रेडियस दॅट इज 3. आणि AB आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. सो AO स्क्वेअर इज इक्वल टू 5 स्क्वेअर, BO स्क्वेअर इज इक्वल टू 3 स्क्वेअर इज इक्वल टू प्लस AB स्क्वेअर.
5 स्क्वेअर 25, 3 स्क्वेअर 9, इकडे प्लस होता इकडे मायनस झाला, 25 minus 9 that is 16. So AB square काय आला 16. So AB is equal to 4. So the length of the tangent is what? 4 centimeter. Easy. एक्झाम्पल जेवढं दिसतंय तेवढं कॉम्प्लेक्स किंवा हार्ड नाहीये. तुम्ही एक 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 गोष्ट केली तरी तुम्हाला कळते की आपल्याला काय करायचंय. आणि जरी तुम्ही सगळ्या गोष्टी नाही करू शकले, हाफ जरी केले राईट, स्टील यू आर गोइंग टू गेट द हाफ मार्क्स. ओके. नाउ दॅट्स ऑल ऍक्च्युली आय हॅड इट फ्रॉम दिस व्हिडिओ. इथे आपला मार्च 2022 चा जॉमेट्रीचा पूर्ण पेपर सोडवून आणि समजून झालेला आहे. जर तुम्हाला आवडलं तर नक्की चॅनल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ दुसऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचे काही कन्सेप्ट क्लिअर होतील, पेपर कसा लिहायचा याची आयडिया येईल. ओके. पुढच्या व्हिडिओमध्ये मी दुसरा एखादा बोर्डचा पेपर सोडवून समजावून सांगेल. तोपर्यंत धन्यवाद. थँक्यू.